नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण आज महाराष्ट्र वनसेवा पूर्वपरीक्षा 2019 म्हणजे फॉरेस्ट सर्व्हिसेस एमपीएससीचा 2019 पेपर बघणार आहे. त्यातले मॅथ्स आणि रिजनिंगचे प्रश्न तुम्ही अभिषेक सिसाट्या टेलिग्राम चॅनलवर तुमचे डाऊट्स विचारू शकता. तर पहिला प्रश्न बघतोय, एकूण 25 प्रश्न असतात मॅथ्स आणि रिजनिंगचे फॉरेस्टच्या प्रिलिमला. 76 कधी कशापासून पण सुरू होतील सेट वाईज, ठीक आहे. आपला हा सेट असतो त्यामुळे 76 पासून सुरू होतात. तर हा जो प्रश्न आहे तो मराठीत वाचू नका, कारण हा मराठीत जरा चुकीचा छापला आहे. इथं काय लिहिलंय बघा, संत्र्यांची मोसंबी 80-86 आणि इथं लिहिले स्वीट लेमनचे 84, म्हणजे स्वीट लेमन म्हणजे मोसंबी आहे आणि इथं संत्री, म्हणजे वर लिहिले संत्र्याचे मोसंबीचे म्हणजे हे संत्री होणार, हे मोसंबी होणार आणि खाली काय होणार, खाली होणार हे संत्री आणि हे मोसंबी, कळलं. आणि जर सगळं आपण नीट व्यवस्थित चेक केलं तर इंग्लिश प्रश्न बरोबर आहे हा, हे पेपर वेळी पण लक्षात येतं. जर तुम्ही व्यवस्थित वाचून सोडवत असेल तर तुम्हाला काय तर चुकणारच आहे पुढे मराठीतून वाचून केलं तर, त्यामुळे इंग्लिश मध्ये बघायला लागते. काय सांगितलंय, स्वीट लेमन, स्वीट लेमनचं ऑरेंज रेशो काय सांगितलंय, 1:2 आहे. नंतर त्याने काय केले, 9 ऍपल ऍड केलेत, त्याच्यामध्ये 9 ऍपल ऍड केलेत. आपण इंग्लिशच प्रश्न वाचू आता. वेन 9 ऍपल्स आर ऍडेड टू दिस रेशो ऑफ स्वीट लेमन ऑरेंजेस अँड ऍपल इज 2:4:3, 2:4:3 हे काय आहेत ऍपल. आता मला सांगा, सुरुवातीला ऍपल काय सांगितलेले का नाही, म्हणजे सुरुवातीला ऍपल किती होते, 0. 9 ऍपल ऍड केले म्हणजे नंतर ऍपल किती झाले, 9 ऍपल ऍड झाले आणि शेवटी राहिले पण 9. पण रेशो मध्ये त्यांनी काय सांगितले, 3 आहे रेशो मध्ये. 3 रेशो म्हणजे काय असतं, एक रिडक्शन असतं, एक संक्षिप्त रूप असतं. म्हणजेच काय, आपल्या 3 युनिटला रेशो मधल्या त्यांनी कितीची किंमत केली आहे, 9 सफरचंदांची किंमत केली, 9 ऍपलची किंमत केली आहे आपल्या 3 ला. म्हणजेच आपल्या एका युनिटला त्यांनी कितीची किंमत केली, 3 ची. 3 म्हणजे 9 आहे तर 1 म्हणजे 3 आहे. मग नवीन रेशो मधल्या प्रत्येक युनिटला 3 ची किंमत केली पाहिजे, प्रत्येक एका युनिट मागे 3. मग आपलं 1 म्हणजे 3 असेल तर आपलं 4 म्हणजे किती येणार, 12 येणार. आपलं 2 म्हणजे किती येणार, 6 येणार. या दोन्हीला आपण 3 ने गुणलेलं आहे, कळलं. का 3 ने गुणलं, कारण या 3 ला त्यांनी 3 ने गुणलंय म्हणून. म्हणजे आपले 3 म्हणजे 9 ऍपल असतील तर आपलं 1 म्हणजे 3 असणार, बरोबर. मग आपल्या 1 ला ते 3 ची किंमत करताय तर आपल्या 4 ला 12 ची, आपल्या 2 ला 6 ची. विचारलं काय, सिलेक्ट द नंबर ऑफ ऑरेंजेस, ऑरेंजेस म्हणजे मधली लाईन, हे ऑरेंजेस, ऑरेंजेस किती आहेत मग आपल्याकडे, 12, ऑप्शन नंबर 4. कळले इथपर्यंत, इंग्लिश मध्येच प्रश्न बरोबर आहे, मराठीत जरा इकडे तिकडे झाले. आणि ह्याच्यात असं काय नसतं बरं का, तेवढं समजून घ्या वगैरे, पूर्ण गणिताचा प्रश्न आहे ना, रेशोच उलट दिला असेल तर सगळं चुकणार ना आपलं. पुढे हा भूमितीवरचा प्रश्न आला आपल्याला, ठीक आहे. आता आपण काय करायचं माहितीये का, ह्या प्रश्नामध्ये हे त्यांनी जे आकृती सांगितले त्यांनी आपण त्यापैकी ए बी बी सी आणि सी डी जे आहेत, ए बी बी सी सी डी, या प्रत्येकाला आपण 2 R समजू, प्रत्येकाला 2 R समजू. 2 R का समजायचं, RR समजलं तर जरा ते फ्रॅक्शन मध्ये उत्तर येऊ शकतो, त्यामुळे आपण 2 R समजायचं, ठीक आहे. आता मला अर्धवर्तुळाचे क्षेत्रफळ सांगा, अर्धवर्तुळ, अर्धवर्तुळाचे क्षेत्रफळ, अर्धवर्तुळाचे क्षेत्रफळ काय असतं, वर्तुळाचं क्षेत्रफळ काय असतं पहिल्यांदा ते माहित पाहिजे आपल्याला. वर्तुळाचे क्षेत्रफळ काय असतं, एरिया ऑफ सर्कल काय असतो आपला, पाय आर स्क्वेअर. पण मी तुम्हाला काय म्हणतोय, अर्धवर्तुळाचे म्हणजे काय असणार आहे, पाय बाय 2 R² असणार, भागीले 2 करायला लागणार, अर्धवर्तुळ म्हणलं पाय बाय 2 R², इथपर्यंत सगळ्यांना समजलं का. आणि आर म्हणजे काय असते, त्रिज्या असते. आता मोठ्या अर्धवर्तुळाचे क्षेत्रफळ काढायचं आपल्याला, जो मोठा पूर्णच्या पूर्ण अर्धवर्तुळ आहे ना त्याचं आपल्याला क्षेत्रफळ काढायचंय. तर आता हा पूर्ण मोठ्याचा मोठा अर्धवर्तुळ झाला, ठीक आहे, त्याचं क्षेत्रफळ काढू आपण. एरिया ऑफ बिग हाफ सर्कल, बिग हाफ हे हाफच आहे बरं का, पाय बाय 2 हाफ सर्कल, म्हणजे ह्याचं पण काय असणार, पाय बाय 2 R², मग पाय बाय 2 लिहिलं, आर किती आहे, रेडियस किती आहे, 2 R 2 R 2 R, किती झाले टोटल, 6 R झाले का, टोटल 6 R झाले. पण आर किती असतं, हे तर सगळं डायमीटर आहे ना, आर तर निम्म्यातून असतो इकडे, बरोबर, म्हणजे किती येणार, 3 R, कळलं का, 2 R का पकडलेलं आहे सगळं, आर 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 पकडलं असतं, 3 R झालं असतं, 3 R च्या निम्म 1.5 झालं असतं, मग पॉईंट आलं तर तुम्हाला माहित आहे आपलं कसं होतं. त्यामुळं येणारच नाहीत अशा गोष्टी, अशाच गोष्टी करायच्या आपण, ठीक आहे. म्हणजे आता 6 R जर डायमीटर असेल, व्यास असेल, 6 R आपला व्यास असेल, तर त्रिज्या किती असणार आपली, 3 R असणार, कळलं. 3 R काय झाली आपली, मोठी ह्याची त्रिज्या झाली. आता ह्याच्यात लिहू कमी, आर म्हणजे आपलं काय, रेडियस किती आहे आपली, 3 R. हे आर रेडियसचं डिनोशन आहे आणि हे आपण अज्युम केलेलं आहे. आर ला 3 R कसं झालं असं नका विचारू, हे मोठ्या
पूर्ण हा जो मोठा सर्कल आहे आपला अर्धा सर्कल आहे हा इथून इथं त्याचं ते रेडियस आहे 3 r² म्हणजे हे टोटल किती झालं पाय बाय 2 9 r² इथपर्यंत सगळ्यांना कळालं का. आता रेखांकित अर्धवर्तुळाचे काढू आपण काय काढू रेखांकित अर्धवर्तुळ म्हणजे ह्याचं काढायचं आपल्याला मग रेखांकितचं काय रे पहिल्यांदा पूर्ण रेखांकितचं काढूया आपण पूर्ण बी टू डी हा त्याचा डायमीटर मग त्या बी टू डी ची रेडियस किती झाली रे हे जर मधला पॉईंट असेल तर हे किती झालं 2 r झालं बरोबर म्हणजे आता रेखांकितचं काढतोय रेखांकित ठीक आहे. तर रेखांकितचं काढायला मला सांगा आपल्याला जर फक्त काळ्या काळ्याचं काढायचं असेल तर ह्या पूर्ण मोठ्यामधून आपल्याला ह्याचं वजा करायला पाहिजे का कळते म्हणजे आपल्याला ह्याचं भेटेल का हे सगळं जे आहे ना काळ काळ त्याचं भेटेल की नाही. आता रेखांकितचं काढायला मी काय करणार तो जो बी डी वाला आहे त्याचं काढणार वजा हे सी डी वाला आहे त्याचं काढणार बरोबर म्हणजे काय येणार पाय बाय टू पाय बाय टू आर किती येणार आहे आता मोठ्याचा ह्याचा आर किती 2 r जर डायमीटर 4 r असेल तर रेडियस किती असणार 2 r पाय बाय 2 2 r² हा काय झाला पूर्ण हा बी डी सर्कल आहे ना हा बी डी सर्कल मोठ्याचा झाला त्याच्यातून हे मी रिकाम वालं वजा करतो सी डी वालं त्याचा एरिया म्हणजे आपल्याला रेखांकितचं भेटेल पाय बाय 2 आता त्याचा आर किती असणार हे जर आर असेल 2 r असेल डायमीटर तर आर किती असणार फक्त आर असणार पाय बाय 2 r² कळलं का इथपर्यंत. मग ह्याचा आन्सर काय येणार हे पाय बाय 2 असं राहिलं हे किती येणार 4 r² आणि वजा r² म्हणजे 3 r² म्हणजे ह्याला मी असं म्हणू का पाय बाय 2 3 r² कशाचं भेटलंय रेखांकितचं भेटलं. आता आपल्याला काय विचारलंय त्यांनी विचारलं काय बघा छायांकित नसलेल्या क्षेत्राचे छायांकित क्षेत्राशी असलेले गुणोत्तर. आता छायांकित नसलेला क्षेत्र कुठलं आहे अरेखांकित म्हणजे हा म्हणजे हे पांढरं आणि हे पांढरं हा क्षेत्र किती असणार आहे रे टोटल वजा रेखांकित म्हणजे अरेखांकित असणार. आता मी इथं काढतो अरेखांकितचे अरेखांकित अरेखांकित म्हणजे टोटल टोटल किती आपला पाय बाय 2 9 r² हे बघा ना पूर्ण टोटल मोठ्याचे बिग सर्कल बिग हाफ सर्कलचे पाय बाय 2 9 r² वजा रेखांकितचं किती आहे पाय बाय 2 3 r². आता यातलं काय कॉमन कॉमन आहे ते सगळं आपण काढून घेऊ म्हणजे पाय बाय 2 9 r² मधून पाय बाय 2 3 r² काढले म्हणजे पाय बाय 2 r² कॉमन आहे बरोबर पाय बाय 2 r² कॉमन आहे राहतंय काय 9 - 3 म्हणजेच काय राहणार 6 π/2 r² कळलं का हे कशात झालं अरेखांकित अरेखांकित आपल्याला विचारलंय का छायांकित नसलेल्या क्षेत्राचे म्हणजे छायांकित नसलेलं क्षेत्र कुठलं आहे अरेखांकित त्याचे किती झाले 6 π/2 r² डिवायडेड बाय छायांकित क्षेत्राशी छायांकितच किती आहे रेखांकितच किती आहे π/2 3 r² इकडे तिकडे लिहिले मी फक्त तर हे काय झालं कॅन्सल π/2 π/2 r² कॅन्सल आणि 6 by 3 काय झालं 2 by 1 आलं हा एक ऑप्शन आपला आहे 2 by 1 कळलं का. आता काही लोकांना वाटलं एवढा उघड पण येतं का एमपीएससी ला मला तुम्ही एक गोष्ट सांगा आपण हे कितवीला शिकलोय 7वी किंवा 6वीला वर्तुळाचे क्षेत्रफळ त्याच्याशिवाय मी दुसरं काय वापरलंय का वर्तुळाचे क्षेत्रफळ वापरलं बेरीज वजा बाकी गेले फक्त अवघड काय 3 ते 4 कॅल्क्युलेशन करायला लागतात म्हणून तुम्हाला ते अवघड वाटतंय पण असं एक्स्ट्रा खूप काय काय भारी भारी वापरलं असलं काही केलंय ना काहीच नाही केलं एकदम सिम्पल सरळ चालू आहे ठीक आहे. फक्त जरा सिम्पल विचार करायचा आहे असे डायग्राम दिसली तुम्हाला काय करायचं आहे मग कसं काढता येईल मी कसं हे कशातून कसं वजा करायचं ते कसं काढत होतं व्यवस्थित त्याप्रमाणे हे तुम्हाला करायला लागेल हे मोठ्यातून छोटं वजा केलं की रेखांकित भेटेल परत मोठ्यातून रेखांकित वजा केलं की अरेखांकित भेटेल मग आपल्याला अरेखांकित भागिले रेखांकित करायचं आहे त्यानुसार ते काढायचं कळलं का. अंदाजे करायला जाऊ नका सगळं चुकणार हा मला दिसायला असं वाटतंय दिसायला तसं वाटतंय आपण एक मागच्या वेळी चौरसाचं गणित बघितलेलं बघा ते चौकोनात सर्कल होता हे तर असं काहीतरी गणित बघितलेलं दिसण्यावरून काय नसतंय ठीक आहे त्यामुळे व्यवस्थित करा सिम्पल वर्तुळाचं क्षेत्रफळ π r² ह्या एका गोष्टीवर सगळं सुटलंय वर्तुळाचं π r² असतं तर अर्धवर्तुळाचं π r² / 2 असतं बरोबर. पुढे आयु जयू मियू व केया यांची साहित्य कृती भिन्न आहे एक जण कादंबऱ्या वाचते एक जण काव्य वाचते एक जण विज्ञान काल्पनिका वाचते आणि एक जण कथा वाचते पुढील माहिती वापरून
मीयू चाहती असलेला साहित्य प्रकार निवडा. सगळ्यांचे वेगवेगळं आहे, एक एक काय काय वाचते ते सांगितलंय, काय काय वाचते ते जरा एकदा नीट लक्षात ठेवायचं. कादंबऱ्या, काव्य, विज्ञान आणि कथा ह्या चार गोष्टी वाचतात. आता कादंबऱ्याच्या चाहतीने जयूकडे मीयूसाठी माहिती सामग्री गोळा करण्यासाठी मदत मागितली. ठीक आहे, आता पहिल्या वाक्यावरूनच आपल्याला काय कळते बघा. आपण असं काय म्हणू शकतो पहिल्या वाक्यावरून, जयू, मीयू व कादंबरी चाहती या तीनही वेगळ्या व्यक्ती आहेत का? कादंबरीच्या चाहतीने जयूकडे, म्हणजे ही तर स्वतःकडे तर नसणार, म्हणजे जयू एक वेगळी व्यक्ती झाली, मीयूसाठी ही एक वेगळीच व्यक्ती झाली, माहिती सामग्री गोळा करण्यासाठी मदत मागितली. म्हणजे आपल्याला काय कळलं, कादंबरी चाहती, जयू, मीयू या तीन वेगवेगळ्या व्यक्ती आहेत. म्हणजे थोडक्यात मी असं म्हणू का, जर मी इथं लिहायचं जर म्हटलं तर इथं जयू असणार, इथं मीयू असणार आणि इथं कुठंतरी कादंबरी, त्यांच्या समोर कादंबरी वाचणारी नसणार व्यक्ती. कारण का, कादंबरीची चाहती ह्या दोघांचा उल्लेख करते, स्वतःचा उल्लेख स्वतःच्या नावाने का करेल, म्हणून अशा पद्धतीने आपण लिहून घेतलं. बरोबर, माहिती सामग्री गोळा करण्यासाठी मदत मागितली. ओके, म्हणून ह्या तिन्हींना आपण वेगवेगळ्या लिहून घ्यायचं. आता मीयू व जयू विज्ञान काल्पनिकांचा आनंद लुटणाऱ्या व्यक्ती बरोबर एका प्रकल्पावर काम करत आहेत. मीयू आणि जयू काय करतात माहित आहे? मीयू आणि जयू विज्ञान काल्पनिकांचा आनंद लुटणाऱ्या व्यक्ती बरोबर. म्हणजे मीयू आणि जयू विज्ञान आवडतं का? नाही. विज्ञान आवडणारी व्यक्ती अजून एक तिसरीच आहे, ती आपल्याला चौथी व्यक्ती भेटली. म्हणजे आता आपल्याला चार व्यक्ती भेटल्यात, दोघांची नावं माहित आहेत, दोघांना आवडणाऱ्या गोष्टी माहित आहेत. आता आपल्याला दोघांची नावं इकडे चिटकवायचे आणि जयू मीयूला आवडणाऱ्या छंद चिटकवायचे. कळालं? आता केया व कादंबरीची चाहती या दोघीही कथा वाचनाचा आनंद लुटणाऱ्या व्यक्तीच्या वर्गात आहेत. केया व कादंबरीची चाहती, आता केया एक वेगळीच व्यक्ती झाली आणि कादंबरीची चाहती, म्हणजे आता ह्याच्यावरून परत दोन व्यक्ती निवडल्या. मग केया कादंबरीच्या समोर येईल का? नाही. कारण केया आणि आहे कादंबरीची, म्हणजे केया इथं आली, उरली कुठली व्यक्ती? आपण आयू, आयू उरली. मग आयू काय येणार इथं? येणार आयू. हे असं का करतो माहितीये का? बोलण्याची खर तर हा प्रश्न मराठीचा असं म्हणा तुम्ही, प्रथम व्यक्ती पुरुषवाचक, द्वितीय व्यक्ती, स्वतःचं नाव घेतो मग दुसऱ्याचं घेतो ना आपण. मग केया आणि कादंबरीची चाहती, म्हणजे ह्या दोन वेगवेगळ्या व्यक्ती झाल्या आता इथपर्यंत. आता त्यांनी काय म्हटलं, केया व कादंबरीची चाहती या दोघी कथा वाचनाचा आनंद लुटणाऱ्या व्यक्तीच्या वर्गात आहेत. कथा वाचनाचा आनंद लुटणाऱ्या व्यक्तीच्या वर्गात आहेत. बरोबर, आता नंतर काय म्हणलंय, ह्या दोघी कुठे आहेत? केया आणि कादंबरी कथा ज्याला आवडते ना तिच्या वर्गात आहेत, कथावालीच्या वर्गात आहेत. आता मीयू आणि अनु एकाच वर्गात नाहीत. मीयू आणि हे आयू आहे बरोबर, कारण अनु नाहीच आपलं, त्यामुळे हे आयू आहे. ठीक आहे, काय सांगितलं आता, मीयू आणि आयू एकाच वर्गात नाहीत. म्हणजे मीयू आणि आयू एका वर्गात नसतील तर मीयू कथा वाचेल का? नाही. कारण आयू आणि केया तर काय कथा वाचणाऱ्याच्या वर्गात आहेत ना, कथा कोण वाचत असणार आपली? जयू. जयू जर कथा वाचत असेल तर मीयू काय करत असणार? काव्य. कळलं? पुन्हा सांगतो मी, आपल्याला एक गोष्ट कळालेली की कादंबरी आणि केया कथा वाचणाऱ्याच्या वर्गात आहेत, म्हणजे ह्या दोघी पण कथा वाचणाऱ्याच्या वर्गात, आयू केया. नंतर शेवटच्या वाक्यावरून काय कळालं, मीयू आणि आयू एकाच वर्गात नाही आहेत, म्हणजे ह्या दोघी एका वर्गात नसतील. ठीक आहे, म्हणजे मीयू कथा वाचत नसणार. मग मीयू कथा वाचत नसणार म्हणजे कथा कोण वाचणार? जयू. राहिलेलं काय? काव्य. कळायला का? ह्याच्यावरून आपण हे सगळं सॉल्व्ह करू शकतो. पझल असंच सोडवायचं असतं, ह्याच्यात ना ट्रिक असते ना काय असतं, घुसायचं कसं पझल मध्ये हे इम्पॉर्टंट आहे. मी प्रत्येक वाक्यानुसार त्याचा कसा मिनिंग काढला ते कळलं तुम्हाला. पहिल्यांदा तीन वेगवेगळ्या व्यक्ती कळल्या आपल्याला, नंतर दोन वेगळ्या व्यक्ती कळल्या, नंतर कोण कोणाच्या तर वर्गात नाही हे पण कळलं, त्यावरून आपण हे सगळं प्रश्न सोडवला. आता विचारलंय काय, मीयू चाहती असलेला साहित्य प्रकार, मीयूला काय चाहत आहे? मीयू काव्य. पर्याय नंबर चार, मीयूच काय आहे? काव्य. समजतंय? एक मिनिट जातो ह्याला, पण सोपा प्रश्न असतो. आता आला का बॉर्ड मास्टर प्रश्न, बेसिक लेक्चर आपण घेतो ते ह्यासाठीच. ठीक आहे, ह्याच्यावर असे प्रश्न पडत असतात. त्यांनी काय सांगितलंय, 1/10x + 1/5y = 1/6x हे सगळं असं काय काय दिलंय. त्यांनी काय सांगितलंय, वाय 250 आहे. वाय किती आहे? 250. इथल्या इथं टाकायचं, मी पण सोडवत नाही असणार. जसं पेपरला मी करतो सेम तसंच करतो तुमच्या समोर. 1/0 गेला, 25 काय आलं हे? 25. 25 आणि 5 काय आलं? 30. परत वाय टाकला, इथं किती आहे? 250.
याच्यात 250 टाकलं, ठीक आहे, म्हणजे हे किती आलं, पाचा पाचा 25, हे काय आलं 50. आता काय काय आलं आपलं बघू, 1/10, 1/6, हे 25 आणि हे 5, 30 आलं. हे टोटल काय झालं आपलं 30. आता करू आपण हे 30 ला तिकडे पाठवू का, 50 वजा 30 काय होतं 20, आणि 1/10 x ला इकडे पाठवू का, ते किती होतं 1/6 वजा 1/10, हे एक्स कॉमन घेऊन बाहेर काढलं आपण. आता 10 × 1 = 10, 6 × 6 = 10, 10 वजा 6 = 4, आणि खाली 60, हे किती आलं 20 आलं. आता भाग कसा घालायचा, 4 × 1 = 4, 4 × 25, अंश अंशाला इकडे तिकडे जात, मग 60 इकडे घ्या, 5 × 60 = x, x बरोबर किती आलं 300, एक्स बरोबर काय आलं 300. समजते कसं केलं, तुम्हाला स्टेप बाय स्टेप घेऊन करायचं असेल तर तसं करा, पण हे सिम्पल गोष्ट आहे, तिथल्या तिथं करायचं, प्रश्नातच लिहायचं, हे सुद्धा एवढं करायची लागत नाही, तिथल्या तिथंच होतं. 1/10 ला इकडेच मायनस करायचं सरळ, इथल्या इथंच काढायचं, हे 30 ला तिकडे न्यायचं, 20 इथलंच होऊन जातं ते, ठीक आहे. 4/6 इथं आलं की करून देतो तुम्हाला ते, ओके. असं करा, 4 × 1 = 4, 15, 15 × 2 = 300, ऑप्शन नंबर 2. 80. पुढील राशी संबंधी माहितीची व त्यासंबंधी विधाने अभ्यासावर यथार्थ निष्कर्ष निवडा. कशाचा प्रश्न हा, इनइक्वेलिटीचा प्रश्न आहे. याची तर खूप भारी मेथड सांगितले मी, चुकलंच नाही पाहिजे आणि तोंडी पण आलं पाहिजे. काय सांगितलं, आता ऍट द रेट म्हणजे काय, ए बी पेक्षा लहान तशीच बी च्या समान नाही, उलट सांगितलंय निगेशन मध्ये. मग आता मला सांगा, एखादी गोष्ट लहान पण नाहीये आणि समान पण नाहीये म्हणजे ती काय असते, ती असते मोठी. ऍट द रेट म्हणजे काय, मोठा. परत स्टार म्हणजे काय, ए बी पेक्षा लहान तशीच मोठी नाही, लहान पण नाही आणि मोठी पण नाही, म्हणजे काय असतं, इज इक्वल टू असतं. म्हणजे स्टार म्हणजे काय झालं, इज इक्वल टू पर्सेंटेज. पर्सेंटेज म्हणजे काय, ए बी पेक्षा मोठी तशी समान आहे, मोठी पण नाही समान पण नाही, म्हणजे काय लहान आहे, म्हणजे काय झालं पर्सेंटेज. कळालं, हे असं एका साईडला लिहून घेतलं. आता एक बघू आपण काय करायचंय, पी क्यू कॉमन कॉमन आहेत ना, क्यू ला क्यूच ठेवायचं, आर परत आरच्या पुढे येस, एका लाईनेत असं लिहून घ्यायचं. इथं काय पर्सेंटेज, पर्सेंटेज म्हणजे काय लेस दॅन. आता परत हे वाचत बसू नका, एकदाच लिहिताना इथं मन लावून व्यवस्थित शांतपणे लिहा, एवढा कॉन्फिडेंटली मग तुम्ही डायरेक्ट इथलंच उचलायचं. स्टार म्हणजे काय, इज इक्वल टू. ऍट द रेट म्हणजे काय, एस ऍट द रेट म्हणजे ग्रेटर दॅन. कळालं, अशा गोष्ट आहे. आता ह्याचं परत नवीन लिहू नका, पर्सेंटेज म्हणजे काय लेस दॅन, इथल्या इथं करून टाका. ऍट द रेट म्हणजे ग्रेटर दॅन, ऍट द रेट म्हणजे ग्रेटर दॅन. आता बघू रिलेशन, एस हे क्यू पेक्षा लहान आहे का, बघू एस हे क्यू पेक्षा लहान आहे का, आहे ना रे, बघा. जर आर च्या ठिकाणी आपण क्यू ठेवलं तर एस हे क्यू पेक्षा लहान आहे, कळते. आता पुढे म्हणजे पहिलं काय झालं आपलं, बरोबर. दुसरं बघू, पी हे मोठं आहे क्यू पेक्षा, पी क्यू पेक्षा मोठा आहे का, नाही रे, पी तर लहान आहे की क्यू पेक्षा, त्यामुळे दुसरं चूक झालं आपलं. तिसरं बघू आपण, आर हे पी पेक्षा मोठा आहे, आर हे पी पेक्षा मोठा आहे, आर इथं आहे पी इथं आहे, बघा आर इथं आर ठेवलं मी, आर हे पी पेक्षा मोठा आहे, म्हणजे फक्त 1 आणि 3 बरोबर आहे, 2 चूक आहे, कळलं का, सोपं होत आहे. विसंगत फरची संच निवडायचा, म्हणजे काहीतरी एक रिलेशन असतं त्यानुसार आपल्याला ते निवडायचं. आता ह्यात काय रिलेशन आहे बघा, एन एबीसीडी काढूच आपण इथं, ठीक आहे, एबीसीडी काढली आपण. आता एन आणि के चं रिलेशन बघू काय आपण, एन आणि के चं रिलेशन, यांच्या आधी 2 आहे हे असं असं लिहिलंय बरं का, मी असं इकडून आलं, यांच्या आधी 2 के आहे, परत ओच्या नंतर 3 एस असेल, 1, 2, 3, ओच्या नंतर 3 सोडून एस लिहिलं आहे, बरोबर, म्हणजे एन वजा 2 एन अधिक 3, कळलं इथपर्यंत. आता डब्ल्यू आणि टी चं बघू, डब्ल्यूच्या आधी 2 म्हणजे डब्ल्यू वजा 2 आणि एक्स नंतर 3, 1, 2, 3 सोडून बी लिहिलाय, परत एच चं बघू. आता एच च्या आधी 2 ई पाहिजे होतं ना, पण इथं काय आलंय, आय आले, त्यामुळं हे 2 तर समान आहेत, हे चूक येत आहे. पुढचं पण चेक करू, क्यूच्या आधी 2 आहे का, एन
आणि आर च्या नंतर तीन व्ही असेल, एक दोन तीन सोडून एस टी हे यू आय हे बी आहे, आर च्या नंतर तीन सोडून, म्हणजे ह्या तिन्ही मध्ये एक दोन आणि चार मध्ये समान लॉजिक लागते पण तीन मध्ये लॉजिक ते लागत नाही, कळलं का? म्हणून पर्याय तीन हा विसंगत आहे. पुढे सिलॉजिझम 2019 हा आपला जवळजवळ पाचवा पेपर आहे, ठीक आहे. सिलॉजिझम प्रत्येक ह्याच्यात पडले, किती इम्पॉर्टंट टॉपिक आहे बघा, सोपं आहे कधी कधी चुकू शकतो. काय, सर्व बी हे एल आहेत, हे बी काढला, सर्व बी हे काय आहेत, एल आहेत. एकही एल टी नाही, एकही एल टी नाही, कळेपर्यंत. आता निष्कर्ष काय, एकही बी हा टी नाही, ही आकृती आपली झाली, तर एकही बी हा टी नाही, एकही बी हा टी नाही, बरोबर आहे. कसं लक्षात ठेवायचं आहे, जर एखाद्या व्यक्तीला आपल्या घरात एंट्री नाही आहे, म्हणजे एखाद्या व्यक्तीला एल मध्ये एंट्री नाही आहे, तर बी मध्ये असेल का, बेडरूम मध्ये एंट्री असेल का, नाही. जर एल मध्येच एंट्री नाही तर बी मध्ये शक्यच नाही, त्यामुळे ह्याचं काय येणार, हे एकतर बरोबर. तर दुसरं बघ, सर्व एल हे बी आहे, सर्व एल बी नाही आहेत बाबा, सर्व बी एल आहेत. सर्व एल बी आहेत का, नाही. हा भाग कुठे एल आहे, हा भाग कुठे बी आहे, ठीक आहे. काही बी काही एल हे बी आहे, कळते. एवढा मोठा एल आहे त्यातले हे काही जे आहेत ना ते फक्त बी आहेत, हा भाग नाही आहे, त्यामुळे हे वाक्य चुक. इथं काय पाहिजे होतं, सर्व बी हे एल आहेत किंवा काही एल हे बी आहेत असं असतं तर ते बरोबर झालं असतं, ठीक आहे. पण हे बरोबर नाहीये, त्यामुळे आन्सर काय ना, फक्त निष्कर्ष एक यथार्थ आहे, कळते. खूप सिंपल आहे, 15 सेकंदाचं एक्झाम्पल. पुढे 83 आकृतीचा प्रश्न, मी शेवटपर्यंत तुम्हाला हेच सांगणार आहे, आकृतीचा प्रश्न तुम्हाला स्वतःला इमॅजिन करता आला पाहिजे. काय, घन आहे, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, चार बाय चार बाय चार चा घन आहे, ठीक आहे. तर त्यांनी काय सांगितलं बघू, या मोठ्या घनाच्या तळाच्या पृष्ठाला कर्णरेषेत मांडलेल्या ओळीतील लहान घन मोठ्या घनाच्या, ओके, मोठ्या घनाचा कर्ण म्हणजे हा कर्णरेषेत किंवा हा, ठीक आहे, लहान घन मोठ्या घनाच्या उजव्या पृष्ठावर एक पृष्ठ असलेल्या ओळीतील लहान घन, उजव्या म्हणजे हा एक पृष्ठ असलेला, ठीक आहे, लहान घन मोठ्या घनाच्या समोरच्या पृष्ठावर असलेला ओळीतील एक लहान घन, समोरच्या पृष्ठावर असलेला ओळीतील लहान घन, ठीक आहे, हा एक झालं. आणि मोठ्या घनाच्या वरच्या पृष्ठावर असलेल्या स्तंभातील लहान घन, स्तंभातील लहान घन, हे एक झालं. हे अशी घन आहे, ओके. आणि कर्णरेषा म्हणजे ही, इथून हा लहान घन आहे ना, इथं असा असा तिरका जातो ह्या तिसऱ्या कर्णापर्यंत, ओके, त्यांना असं म्हणायचं. आता हे सर्व घन गडद आहेत, ठीक आहे. मोठ्या घनाच्या लहान पांढऱ्या घनांची संख्या निवडा. हा घन म्हणजे काय, फक्त ती तेवढी बाजू असते का, नाही, ह्याच्या आतपर्यंत असते, तर आपल्याला त्या लहान घनांची बाजू निवडायची. आता मला सांगा, कर्णावरील काळे घन, कर्णावरील काळे घन किती आहेत, कर्णावरील म्हणजे इथून तिरक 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 असं जाणार, हे चारच असणार, बरोबर. कर्णावरील किती झाले, कर्णावरील काळे घन किती झाले, चार झाले, बरोबर. काळे घन सगळे असे गेलेले आहेत. परत आता समोरील बाजूतून जाणारे काळे घन म्हणजे आता ही समोरची बाजू आहे आपली, ठीक आहे. ह्याच्यातून असं पुढेपर्यंत किती जाणार आहेत, चार घन जाणार आहेत, म्हणजे समोरील बाजूवरून किती गेलेत, चार गण असे गेले. कुठला ओव्हरलॅप झालाय का, नाही. हे चारीच्या चारी गण वेगळे असणार आहेत की नाही, बरोबर, पुढे गेलेले, कारण कुठलाच अजून ओव्हरलॅप झालेला नाहीये. खालच्यात पण ते खालच्याच गण, आता दुसरं काही नाहीच आहे खालच्या पूर्ण पट्टीमध्ये. तुम्हाला असा विचार करता आला पाहिजे, हे पुस्तक आहेत, असे चार पुस्तकं एकावर एक ठेवलीत तुम्ही, असा विचार करता आला पाहिजे. आता खालून दोन नंबरच्या पुस्तकातून सरळ गेलं तर कुठल्या पुस्तकाला छेदताय का, ते कुठल्याच छेदत नाही पुस्तकाला, कळतंय. त्यामुळे हे समोरील ह्याच्यावरचे चार घन झाले. आता वरच्या आणि उजवीकडून जाणाऱ्या काळ्या घनामध्ये एक एक घन सामायिक आहे, कुठला, आता वरून इकडे खाली येत असणार आहे आतल्या साईडने, बरोबर. आणि हा जो उजवीकडून जातोय तो इकडे जात असणार आहे, म्हणजे मला सांगा, ह्याचा दुसरा घन इकडचा कुठला तर आतमधला, आणि ह्याचा पण दुसरा घन
ते दोघं एकच असणार आहेत की नाही, म्हणजे दोघं जरी आठ आठ म्हणत असतील, दोघं जरी आठ आठ म्हणत असतील पण एक घन तर कॉमन आहे त्यांच्यात, म्हणजे दोघं मिळून किती असणार आहेत, वरचा प्लस उजवा, म्हणून आठ नसणार आहेत ते, सातच घन असणार आहेत. कळत इथपर्यंत? म्हणजे टोटल काळे घन किती झाले आपले, टोटल काळे घन किती झाले, चार आणि चार आठ आणि सात पंधरा घन झाले टोटल काळे घन. हे चार, हे फिकडून जाणारे चार, आणि ह्याच्यातून आणि ह्याच्यातून आठ जात आहेत पण एक घन कॉमनच आहे, ते सातच पकडायचे आपण. इमॅजिन झाला का तुम्ही, हा घर आहे ना, हे दोन नंबरला या आणि इकडून दोन नंबरला या, ते दोन्ही घर एकच असणार आहेत. बघा तुम्ही इमॅजिन करून जर सुट्टे सुट्टे करायला पाहिजे, ठीक आहे. टोटल पंधरा घन काळे. आता मला सांगा किती बाय कितीचा आहे घन, चार बाय चार बाय चारचा, म्हणजे टोटल घन किती असणार, चौसष्ट. चारचा क्यूब म्हणजे चार गुणिल चार गुणिल चार, चौसष्ट. आपल्याला विचारले काय, पांढरे घन विचारलेत, चौसष्ट मधले पंधरा काळे, म्हणजे चौसष्ट वजा पंधरा किती झाले पांढरे घन, एकोणपन्नास. त्याचा आन्सर काय आला, एकोणपन्नास. सेम असा प्रश्न एमपीएससीला पण कुठे तरी विचारलाय, ते किडे खातात वगैरे, ह्यात जरा वेगळं केले, काळं वगैरे केले गोष्टी, ठीक आहे. आपल्याला काही घेणं नाही, सेम टू सेम नाहीये प्रश्न, त्यांच्यात काळे करण्याच्या गोष्टी वेगळ्या आहेत. त्यांनी हे जसं असं केलंय ना, हे आडवं, त्यांनी हे असं तिरकं केलंय, एक खालचं आहे आणि एक वरचा आहे, असा घन काळा केलाय त्यांनी, कळतंय का? त्यामुळे हे दोन्ही प्रश्न सेम नाहीये. बऱ्याच लोकांनी ह्याचा आन्सर डायरेक्ट ते पन्नास लिहून आले, ते का, कारण त्या एमपीएससीच्या प्रश्नाचा आन्सर पन्नास का काहीतरी होतं म्हणून, पण दोन्ही प्रश्न वेगवेगळे, कळलं का? त्यामुळे प्रश्न वाचायचा, टाइप सेम असतो, डिट्टो पडत नाही प्रश्न कधी, ठीक आहे. तर पुढचा प्रश्न काय म्हणतात, सात वर्षाच्या शफीने त्याच्या डाव्या हाताच्या पोटावर संख्या मोजायला सुरुवात केली, अंगठ्यावर एक तर्जनीवर दोन, हे डायरेक्ट काढू आपण, ठीक आहे. हा जर अंगठा पकडला, अंगठ्यावर एक तर्जनीवर दोन, ही मध्यमा या नामिकानी करणे. त्यांनी काय म्हटले, हे अंगठा तर्जनी मध्यमा अनामिका आणि करंगळी, अंगठ्यावर एक तर्जनीवर दोन, मध्यमेवर तीन, अनामिकेवर चार आणि पाच, असे नंबर केले त्यांनी. नंतर नंबरिंग कसं केलंय माहित आहे, नंतर नंबरिंग केलंय की उलट्या दिशेने, अनामिकेवर परत सहा पकडले, म्हणजे इथं पाच संपले की हे सहा घेतलंय, हे सात घेतलंय, हे आठ घेतलंय, हे नऊ घेतलंय, परत हे नऊ झालं की परत इकडे दहा आला, अकरा आला, बारा आला, तेरा आला, परत चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा, कळतंय. अशा पद्धतीनं तो नंबरिंग करत गेलाय, मग हे असं हे समजण्यासाठी फक्त तुम्हाला. आता हे आपण डायरेक्ट मराठी ह्याच्यात फॉर्म्युला वगैरे यूज होतो, ठीक आहे. पण मला सांगा परीक्षेच्या वेळी फॉर्म्युला राहणार आहे लक्षात तुम्हाला, हे असं डायरेक्ट गणित आलं, काहीतरी यूज केलं पाहिजे ना आपल्याला अशी मेथड की जे विदाउट फॉर्म्युला पण सुटणार आहे. एका तासाचा पेपर आहे, शंभर प्रश्न सोडवायचे, फॉर्म्युला तिथं काय होणार आहे का, ते नाही होणार. कॉमन सेन्स लावायचं त्यामुळे साधा साधा, ठीक आहे. हे असं प्रश्न दहा सेकंदात वाचला की लगेच लिहून घ्यायचं, अंगठा तर्जनी मधले बोट अनामिका आणि करंगळी. त्यांना काय केलंय, अंगठ्यापासून सुरुवात केली आहे, एक दोन तीन चार पाच, परत काय, सहा सात आठ नऊ, परत दहा अकरा बारा तेरा, परत काय, चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस, असं करत गेलंय. कुठेपर्यंत करत गेलाय, दोनशे पंधरा. शक्य आहे का? मग हे नाही, मग ह्याच्यावरून आपल्याला एक दिसतंय, हे असं एवढं लिहिलं ना तुम्ही, दिसतंय काय दिसतंय बघा, पहिल्या लाईनीत फक्त पाच गोष्टींना नंबर आहेत, तिथून पुढे प्रत्येक लाईनीत चार चारच गोष्टींना नंबर आहे, कळतंय. प्रत्येक लाईनीत चार चार गोष्टींना नंबर आहेत. आणि आता अल्टरनेट ओळींमध्ये बघा, त्या बोटांवरच नऊ नंतर अंगठा कितीला येतो, सतरावरच येतोय, आठ नंतर सोळा, सात नंतर पंधरा, सहा नंतर चौदा, सहा आठ, सातन आठ पंधरा, आठ आठ सोळा, किंवा हे बघा दहा आठ अठरा, अकरा आठ एकोणीस, बारा आठ वीस, तेरा आठ एकवीस, म्हणजे प्रत्येक दोन बोटांवरचे नंबर पहिली ओळ सोडून द्यायचे, प्रत्येक दोन बोटांवरचे नंबर काय आहेत आपले, की बाबा आठ आठ नं वाढतंय. पहिली ओळ आहे ती सुरू कुठून होते, अनामिकेपासून सुरू होते, शेवट कुठे होते, अंगठ्यावर होते. मग आता मला सांगा, आपल्याकडे एकूण 2015 नंबर द्यायचे, पण त्यातले पाच आधीच दिलेत, बरोबर, म्हणजे उरलेत किती, 2010 नंबर उरलेत. 2010 नंबर देताना सुरुवात कुठनं झाली आहे, सहा पासून झाली आहे, नऊ वर आलंय, बरोबर,
आता मग मला सांगा, आणि अंगठा प्रत्येक वेळी किती नेतोय? 8-8 नेतोय. मग जर मी असं केलं 2010 भागिले 8 केलं, 2010 भागिले 8, तर हे किती येतंय? 8 × 2 = 16. ठीक आहे, 4 उरले, 8 × 5 = 40, 1 उरला, 8 × 1 = 8, 2 उरले, बाकी किती उरली? 2. म्हणजे जेव्हा 251 राऊंड होतील, 251 राऊंड होतील, त्यावेळी कुठं असणार आहे रे? त्यावेळी शेवट कुठं झाला असणार आहे? अंगठ्यावर झाला असणार. बरोबर, त्यावेळी शेवट कुठे झाला असणार? अंगठ्यावर. आता अंगठ्यानंतर आपल्याकडे बाकी किती उरले? 2 उरले. बरोबर, म्हणजे आपल्याला अजून 2 घर पुढे करायचे. म्हणजे तुम्ही 251 वेळा ही प्रोसिजर केली ना, 6 ते 9 आणि परत 9 ते 13 आणि परत हे, असे 251 वेळा हे 8 आकडे लिहिले. बघा, हे 8 आकडे लिहिले आपण, 6 7 8 9 10 11 12 13, हे 8 आकडे 200 आपण लिहिले असे किती वेळा? 251 वेळा. परत 9 वर असणार. आता 9 नंतर आपल्याला काय? 2 पुढे जायचंय. 9 नंतर आता आपल्याला 2 पुढे जायचंय. मग का? कारण 2 बाकी आहे. 251 वेळा तर संपलं, आपला शेवट आला 251 वेळा. मग आता जर शेवट आला असेल तर 2 पुढे जायचं. मग काय येणार? अंगठ्यानंतर परत तर्जनी आणि परत मध्यमा, या 2 गोष्टी येणार आपल्या अंगठ्यानंतर. अंगठ्यानंतर तर्जनी येणार आणि परत मध्यमा येणार, कारण 2 बाकी आपली उरलेली आहे. म्हणजे 2015 साठी मोजले जाणारे बोट कुठलं असणार आहे? 2015 साठी मध्यमावर असणार आहे आपण. कुठं असणार आहे? मध्यमावर. कळलं? विदाउट फॉर्म्युला काय करायचं? एक सिंपल गोष्ट, पॅटर्न रिपीट होते. 9 8 17 17 8 25 25 8, मग भागा ना. 8 भागा ना, 8 फरकानं जातोय. तर पण 2015 नका भागू, कारण आपण ह्या 5 गोष्टी विचारात घेतल्या आहेत. का विचारात नाही घेतलं? हा पॅटर्न बसवण्यासाठी. त्या 5 आधीच देऊन टाकलं आणि 2010 मोजायचे तसं पकडलं आपण आणि अशा पद्धतीने मोजलं. तर कळलं इथपर्यंत? त्यावरून ह्याचा आन्सर काय? मध्यम. पुढचा, ए बी सी डी ई एफ आणि जी या व्यक्ती गट कार्यासाठी वर्तुळाकार टेबलावरती परस्परांसमोर बसले आहेत. सी व डी या दोन्ही ईच्या शेजारी आहेत. ए ही एफच्या डावीकडे लागून आहे. जी ही ईच्या उजवीकडून दुसरी आहे. बीच्या स्थानासंबंधाने खात्रीने सत्य नसलेली विधान निवडा. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला काहीतर सांगितले. आता बघू आपण हे कसं करायचं. किती आहेत? 3 × 3 = 6 × 1 = 7. 7 व्यक्ती आहेत. 1 2 3 4 5 6 आणि 7. 2 काढून घेऊ आपण, म्हणजे 2 कंडिशन असतील तर. सी व डी या दोन्ही ईच्या शेजारी आहेत. सी आणि डी कोणाच्या शेजारी आहेत? ईच्या शेजारी आहेत. म्हणजे सी आणि डीच्या मध्ये काय बसलं असणार आहे? ई बसले असणार आहे कुठेतरी, डी सी किंवा सी डी. ए ही एफच्या डावीकडे लागून आहे. ए ही एफच्या डावीकडे लागून आहे. आपण लिहून घेऊ, ए इथं आहे, एफच्या डावीकडे लागून आहे. ए दोन्हीकडे लिहून घेऊ आपण. ए ही एफच्या डावीकडे लागून आहे. जी ही ईच्या उजवीकडे दुसरी आहे. जी ही ईच्या उजवीकडे दुसरी आहे असं करून घेऊ आपण, कारण फिक्स जागा माहित नाही अजून आपल्याला. बीच्या स्थानासंबंधाने खात्रीने सत्य नसलेले विधान निवडायचे. आता एवढंच दिलंय त्यांनी आपल्याला. ठीक आहे, म्हणजे आपल्याला ह्याचा काहीतरी कुठेतरी अंदाज लावायला लागणार आहे आपल्याला. तर आता काय म्हणले? सी आणि डीच्या मध्ये ई आहे. सी आणि डीच्या मध्ये ई आहे. तर मग ते कुठे कुठे येऊ शकतं? आता बघू, सी ला जर मी इथं घेतलं आणि डी ला इथं घेतलं मी आणि मध्ये ई ठेवलं, तर काय सांगितलं? जी ही ईच्या उजवीकडून दुसरी आहे. 1 2 इथं काय येणार आपलं? जी येणार आहे. राहिलं काय आपलं? बी. ही एक गोष्ट होईल. ठीक आहे, परत आता हे ए एफ काढलं, आता सी ई डी ठेवलं आपण. आता इथं घेतलेलं सी ई डी, आता सी ई डी इथं ठेवू आपण. सी ई डी इथं ठेवू. आता त्यांनी काय सांगितले? ई च्या उजवीकडे दुसरा क्रमांक जी आहे, 1 आणि 2. इथं काय येणार आपलं? ह्या 2 पद्धतीने आपलं तयार होऊ शकते. आता बघू आपण पहिलं वाक्य. जर ए हा जीच्या बाजूला बसलेली व्यक्ती असेल, जर ए हा जीच्या बाजूला म्हणजे ही, ठीक आहे, असेल तरच फक्त बी ही एफच्या शेजारी आहे. तरच फक्त बी ही एफच्या शेजारी आहे. बरोबर, कारण ह्याच्यात तर नाहीये. म्हणजे हे पहिलं काय येणार आपलं? बरोबर येणार. दुसरं, बी ही एक तर डी आणि एफ ची किंवा सी आणि एफची शेजारी असेल, तर बी ही एक तर डी आणि एफ ची, डी आणि
एफ जी ओके ह्याच्यात तर नाही आहे, किंवा सी आणि एफ ची शेजारी असेल, किंवा सी आणि एफ ची आहे आहे कळलं, म्हणजे दुसरं बरोबर आहे. तिसरं एफ ही ई च्या डावीकडे तिसरी असेल, एफ ही ई च्या डावीकडे तिसरी, एक दोन तीन बरोबर आहे, तर बी चे स्थान निश्चित होईल, तर बी चे स्थान निश्चित झाले आपलं. चौथं सी व डी यांची नेमकी स्थाने दिलेली असल्यामुळे बी चे स्थान निश्चित कर काही संबंध नाही, बी चे स्थान निश्चित केले आपण, त्यामुळे चौथं पूर्णपणे चूक आहे. कळलं? त्यांनी तिन्ही दिलेली वाक्य कुठल्या तरी एका डायग्राम मध्ये बसली आपल्या, त्यांनी जे सांगलं त्याप्रमाणे झालं, म्हणून पहिलं दुसरं तिसरं बरोबर आहे आणि चौथं चूक आहे. पुढचा प्रश्न, शहाऐंशी, कॉफीच्या बिया कॅफिन रहित करण्याची प्रक्रिया बऱ्यापैकी सुटसुटीत आहे आणि ती फारशी महागडी नसूनही सामान्य कॉफीच्या मनाने कॅफिन रहित कॉफी खूपच महाग असते. कॅफिन रहित कॉफी खूपच महाग असते. ग्राहकांना कॅफिन रहित कॉफी पुरवण्याच्या मोठ्या किमतीचा हिशोब त्याच्या उत्पादकांना देता येत नाही. ओके, हा युक्तिवादाचा आधार असलेले गृहितक निवडायचं आपल्याला. आता बघा, कॅफिन रहित कॉफी खूपच महाग असते यावरून आपण काय म्हणू शकतो की प्रक्रिया करण्यापूर्वी वापरल्या जाणाऱ्या बिया फारशा महाग नसतात. बरोबर, आता बघू त्याच्यावरून असे म्हणू शकतो आपण, उत्पादनाच्या किमतीतील फरकाचा हिशोब उत्पादन प्रक्रियेच्या किमतीतील फरकाने नाही तर साधारणतः मागणी व पुरवठा घटकांच्या मदतीने देण्यात येतो. काय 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 बोलले, काय संबंधच नाही याच्याशी. ठीक आहे, परत, कॅफिन रहित कॉफीची प्रक्रिया करणाऱ्या व्यावसायिक संस्था जवळपास स्पर्धा नाही, ह्या गोष्टींचा उल्लेखच नाही आहे इथे. परत तिसरं, ग्राहक साधारण कॉफीपेक्षा कॅफिन रहित कॉफीसाठी ज्यादा किंमत द्यायला स्वखुशीन तयार असतात, यावर फुटकळ कॉफी विक्रेत्यांचा विश्वास नाही. नाही, तसं काय नाहीये, उलट त्यांना हिशोब देता येत नाहीये, ग्राहकांना कॅफिन रहित कॉफी पाहिजे फक्त. ठीक आहे, स्वखुशीने तयार असतात वगैरे ह्या गोष्टी कुठेही सांगितलेलं नाहीये. परत, प्रक्रिया करण्यापूर्वी कॅफिन रहित कॉफी उत्पादनासाठी वापरल्या जाणाऱ्या बिया साधारण कॉफी उत्पादनासाठी वापरल्या जाणाऱ्या बियांपेक्षा फारशा महाग नसतात, म्हणून त्यांना किमतीचा हिशोब देता येत नाही. जर दोन्ही बिया जर हेच असतील की स्वस्तच असतील तर तुम्ही महाग का देताय, कळलं का? ह्याच्या युक्तिवादाला आपण हे म्हणू शकतो, हे गृहितक असू शकतं की बाबा ते काय तर करत असतील ज्यामुळे त्यांना हिशोब देता येत नाही. कळलं? दोन्हीच्या बिया जर समानच असतील तर फारशा महाग नसतात, तर ठीक आहे, तरी पण दोन्हीच्या किमतीत तफावत का? कळलं? त्यामुळे याचा चौथा आपण म्हणू शकतो. पुढे 87, खरे खोटेचा प्रश्न आलाय. धनू, फणी, गणू आणि टिनू क्रिकेट खेळत होते, त्यांच्यापैकी एकाने चुकून खिडकीवर चेंडू फेकला आणि त्यामुळे काच फुटली, आणि त्यामुळे काच फुटली, हे कोणी केले सर्वांना माहित आहे आणि प्रत्येकाने त्या संबंधाने प्रतिपादन केले. जर त्यांच्यापैकी फक्त एक जण सत्य प्रतिपादन करत असेल तर चूक करणारी व्यक्ती निवडा. जर त्यांच्यापैकी फक्त एक जण, आधी एक गणित बघितलेलं, त्यापैकी त्यामध्ये काय होतं माहित आहे, जर त्यांच्यापैकी फक्त एक प्रतिपादन, एक प्रतिपादन असं होतं ते. ठीक आहे, पुस्तकाचा प्रश्न तो विनूवाला, एक प्रतिपादन, एक प्रतिपादन म्हणजे हे असं, एक एक हे असं, ह्यातलं एक, ह्यात काय म्हटले, एक जण म्हणजे ह्यातला एक माणूसच अक्का खोटा बोलतो, सॉरी एक, त्यांचे फक्त एक जण सत्य प्रति, एकच जण फक्त खरं बोलतोय, बाकी सगळे खोटे बोलतात, म्हणजे एक जण आणि एक प्रतिपादन ह्याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. ठीक आहे, त्यांच्यापैकी फक्त एक जण खरं बोलतोय असं म्हटलं त्यांनी. ठीक आहे, तर आता आपण करत राहूया एकेका गोष्टीला, आपण खरं पकडू एकेका माणसाला आणि त्यानुसार सुटतंय का बघू. तर काय म्हटलंय, धनू, प्रत्येक व्यक्तीला एकदा खरं पकडून बघू. आता आपण काय करू, धनूला खरं पकडू पहिल्यांदा. धनूला जर मी खरं पकडलं आता तर बघा, धनू खरे बोलतो असं जर पकडलं तर मी चूक केली नाही आणि गणूने हे ती फोडली नाही, म्हणजे काय होतील, धनू आणि गणू, धनू आणि गणू हे काय झाले, निर्दोष झाले. का? धनू खरं बोलतोय, तो स्वतःला पण म्हणतो चूक केली नाही आणि गणूची पण साडी घेतो, गणूने पण ती फोडली नाही, म्हणजे काय झाले, गणू, धनू आणि गणू निर्दोष झाले. बरोबर, त्यामुळे फणी किंवा टिनू पैकी एक जण असणार, त्यामुळे फणी किंवा टिनू पैकी एक जण असणार. बरोबर, पण या दोघांच्याही बोलण्यात धनु दोषी सापडतो, पण या दोघांच्याही
बोलण्यात धनु दोषी सापडते? फणी आणि टिणी दोघांच्या बोलण्यात धनुने ही ती फोडली नाही, धनुने ही ती फोडली नाही, हे वाक्य खोटं आहे ना हे, कारण धनु खरा असेल तर बाकी तिघं खोटे बोलतात. धनुने ही ती फोडली नाही म्हणजे धनुने ती फोडली, धनुने ती फोडली कळलं, पण धनु तर सुरुवातीला निर्दोष आहे. म्हणजे आपण ज्या त्या अझम्पशन केलं तर ते कॉन्ट्राडिक्ट होतंय, म्हणजे धनु खरं बोलत नसणार. कळलं का? हे एक पहिलं समजून घेऊ आपण. धनु पहिल्यांदा काय म्हटलं आपण, खरं बोलतोय. तो खरं बोलून काय करतोय, स्वतःला निर्दोष केलं, गणूला पण निर्दोष केलं, धनुगणू निर्दोष झाले. मग धनुगणू निर्दोष झाले तर फणी किंवा टिनू पैकी एक कोणतरी, बरोबर. पण फणी किंवा टिनू हे तर तिघ पण आता खोटे बोलतात, बरोबर. मग फणीचं खोटं बोलणं जर असं असेल की धनुने ती फोडली नाही, म्हणजे ते तर ऍक्च्युअली खरं असणार ना, कारण धनुने ते फोडली नाही हे खोट आहे का, कारण फणी खोटारड आहे. टिनू पण तेच म्हणते धनुने ते फोडली नाही म्हणजे धनुने ती फोडली. मग हे दोन्ही कॉन्ट्राडिक्ट व्हायला लागले की नाही, धनु तर म्हणते मी फोडली नाही, ह्या दोघांच्यातून उत्पन्न काय होतंय, धनुने ते फोडले, मग कॉन्ट्राडिक्ट झालं. त्याच्यामुळे धनु खरं बोलणार असणार नाही, कळले इथपर्यंत, धनु खरं बोलणार असणार नाही. आता धनुला पकडलं, आता फणीला पकडू आपण, फणीला खरं बोलणार पकडू. मग फणीला जर खरं बोलणार पकडलं तर फणी काय करते, स्वतःला निर्दोष करते आणि धनुला पण निर्दोष करते. म्हणजे फणी काय करते, स्वतःला, फणी आणि धनु हे दोघं काय झाले आता, निर्दोष होतील. पण गणू आणि टिनूची वाक्य बघा, गणू आणि टिनूची वाक्य. आता गणू आणि टिनूच्या वाक्यामध्ये काय, ही खोटी वाक्य, कारण फणी खरं बोलत असेल तर हे तिघ पण खोटे बोलतात, बरोबर. आता ही खोटी वाक्य, जर ही खोटी वाक्य असतील तर गणूच्या बोलण्यात काय, फणीने ते फोडले नाही म्हणजे ती फणीने फोडले. टिनूच्या बोलण्यात काय, धनुने ती फोडली नाही म्हणजे धनुने फोडले. म्हणजे फणी तर म्हणते फणी धनु निर्दोष आहेत, पण ह्या दोघांच्या वाक्यातून तर असं येते की फणी धनूच दोषी आहेत. त्यामुळे हे पण कॉन्ट्राडिक्ट करते आपले एकमेकांना, कळलं. त्यामुळं फणी पण खरं बोलत नाही. आपल्याला कसं पाहिजे, सगळीकडून एकावरच बोट गेलं पाहिजे. जे काय आपण पकडले ना, त्यातून सगळीकडून एकाच व्यक्तीवर बोट गेलं पाहिजे की हा बाबा ह्यानंच फोडले, तसं आपल्याला बघायचं. त्यामुळं फणीला खरं पकडून पण आपल्याला चालणार नाही. आता तिसरं, गणूला खरं पकडू आपण. आता आपण गणूला खरं पकडू. जर गणूला खरं पकडलं तर गणू काय म्हणतोय, मी चूक केली नाही आणि फणीने ती फोडली नाही. म्हणजे गणू काय करतोय, गणू आणि फणीला निर्दोष करतोय, ठीक आहे, स्वतःला आणि फणीला निर्दोष करतोय. मग गणून फणी निर्दोष झाल्या तर खोटं बोलणार म्हणजे फोडणार कोण आहे, काच धनु आणि टिनू. धनु आणि टिनू काच फोडणारे असतील, बरोबर. आता त्या दोघांची वाक्य बघू. दोघांच्या वाक्यावरून आपण काय करू शकतो बघा. आता धनु काय म्हणतोय, मी चूक केली नाही, गणूने ती फोडली नाही. टिनू काय म्हणतोय, मी चूक केली नाही, धनुने ती पण, धनुने पण ती फोडली नाही. मला सांगा, मी चूक केली नाही खोटं, धनुचं वाक्य खोटं आहे, टिनू पण खोटं आहे. मी चूक केली नाही म्हणजे धनुनं चूक केली आहे. आणि टिनूचं एक वाक्य बघा, धनुने ती फोडली नाही म्हणजे धनुने ती फोडली आहे, कारण धनुचं खोटं आहे ना. म्हणजे हे दोघं पण धनुला दोषी धरतात, हे दोघं पण धनुला दोषी पकडतायत. गणू काय, स्वतःला आणि फणीला पण निर्दोष करतोय. मग आता मला सांगा, धनु स्वतः पण म्हणतोय मी, म्हणजे धनुनं काच फोडली आहे, टिनू पण म्हणतोय धनुनं काच फोडली आहे, गणू म्हणतोय की ते मी आणि फणीनं फोडली नाही, ठीक आहे, फणी पण काय म्हणतोय धनुने ती फोडली नाही, पण हे खोटं आहे ना. म्हणजे फणी पण काय म्हणतोय, धनुने ते फोडली. म्हणजे जर आपण गणूला खरं पकडलं तर एक दोन आणि तिघ जण, बाकीचे तिघ जण सुद्धा धनुवर आरोप करतात, कळलं. गणूनं सांगितलं नाही, गणूनं खरं बोललाय फक्त. गणून कुणी फोडली ते सांगितलं नाही, गणू म्हटलं मी नाही फोडली, फणीनं नाही फोडली. पण बाकीच्या तिघांवरून आपण काय ठरवू शकतो की धनुनं काच फोडली. मग आपल्याला व्यक्ती काय सांगायचे, तर चूक करणारी व्यक्ती निवडायची. चूक करणारी व्यक्ती कोण आहे, धनु. आणि खरं बोलणारी व्यक्ती कोण आहे, गणू. कळलं का? हे खरे खोटे असंच करावं लागतं. ह्याला ना कुठला फॉर्म्युला आहे ना काय, कधी कधी डायरेक्ट येतं, त्या गोष्टी मी तुम्हाला सांगितले. आणि हीच मेथड आहे डायरेक्ट करायची, पण हीच मेथड आहे. ज्या सगळ्यांकडून एकाच व्यक्तीचा उल्लेख होतो ती व्यक्ती आपलं उत्तर असते, कळलं. या तिघांकडून धनुचा उल्लेख व्हायला लागला. हे कळतंय ना, मी धनुने ते फोडली नाही तरी पण धनु का म्हणतोय, कारण ते खोटे बोलणारी माणसं आहेत, त्यांच्या विरुद्धच घडत असणार आहे नेहमी. हे लक्षात ठेवा. पुन्हा एकदा बघा हा प्रश्न, बॅक जाऊन आहे ना, पुन्हा बघा म्हणजे तुम्हाला एकदम कळून. पुढे 88, विद्यार्थ्यांच्या रांगेत मोहन उजवीकडून 15वा आणि दिनेश डावीकडून 18वा आहे. जेव्हा ते दोघे आपसात जागा बदलतात तेव्हा मोहन उजवीकडून 20वा ठरतो
तर यावेळी दिनेशची डावीकडून स्थान कोणते? ऑर्डर रँकिंगचा प्रश्न आहे हा. मोहन उजवीकडून 15 आहे. हे कसं करायचं मी तुम्हाला सांगितलं, ठीक आहे. मोहन जर 15 असेल, इकडे किती जण आहे, 14, असं लिहून ठेवायचं. आणि दिनेश डावीकडून 18 आहे. दिनेश किती आहे? दिनेश डावीकडून 18 कळलं इथपर्यंत. आता जेव्हा ते दोघे आपापसात जागा बदलतात तेव्हा मोहन उजवीकडून 20 ठरतो. म्हणजे मोहन इथे येतो, दिनेश इथे येतो, मोहन उजवीकडून कितवा ठरतोय? 20 ठरतोय. म्हणजे इकडे किती जण आहेत? 19 जण आहेत. हा 18 इकडे किती जण आहेत? 17 जण आहेत. आता मोहन इथं झाला, ह्या जागेवर झाला, आपल्याला घेणं देणं नाही कोण कुठल्या जागेचे, मोहन कुठे आहे, दिनेश कुठे. आपल्याला एखादं स्थान पाहिजे स्पेसिफिक. आता हे स्थान आपल्याला स्पेसिफिक भेटलं की ज्याच्या उजवीकडे किती जण आहेत, 19 जण आहेत, ज्याच्या डावीकडे किती जण आहेत, 17 जण आहेत. बरोबर, उजवीकडे 19, डावीकडे 17, टोटल किती झाले, 19 आणि 17, 36. आणि हा हे स्थान 1, 37. कळलं इथपर्यंत सगळ्यांना कळत आहे. तर यावेळी दिनेशचे डावीकडून स्थान कोणते? यावेळी दिनेशचे डावीकडून स्थान कोणते? आता हा तर टोटल तर किती झाले आपले, 37 झाले, ठीक आहे. आपल्याला दिनेशचे स्थान विचारले, दिनेशचे इकडून स्थान विचारले आपल्याला. आता दिनेशचे एवढं सगळं करायचीच काही गरज नव्हती, ठीक आहे. दिनेशचे डावीकडून स्थान विचारलेलं आपल्याला, एवढं सगळं करायची काहीच गरज नव्हती आपल्याला. आता काय करायचं बघा, हा 15 आहे आणि हा 20 आहे, म्हणजे यांच्यामध्ये किती जण आहेत, 16, 17, 18, 19 मध्ये किती जण आहेत, 4 जण आहेत. यांच्यामध्ये 4 जण आहेत. हा 18 आहे, बरोबर. अजून 4 गेले, 22, मग ही जागा किती होणार, 23. कळत आहे वाटल्यास पुन्हा बघू आपण. मोहन उजवीकडून 15 आहे, ठीक आहे. हा 18 आहे, दिनेश. आणि हा मोहन, स्थान बदललंय, हा मोहन झालाय, हा दिनेश झालाय. स्थान बदलल्यानंतर मोहन उजवीकडून कितवा होतोय, म्हणजे हे स्थान कितवं होतंय, 20 होतंय. हे स्थान 20 होतंय, मग हे स्थान उजवीकडूनच 20 होतंय. मग इकडून 20 आहे, म्हणजे इथं 16 असणार, हे 15 आहे ना, इथं 16 असणार, 17 असणार, 18 असणार, 19 असणार. यांच्यामध्ये किती जण आहे, 4 जण आहे. आता हे स्थान डावीकडून कितवं आहे, 18. मधले 4 बघा, आता 19, 20, 21, 22, हे कितवं होणार, मग 23. म्हणजे दिनेश डावीकडून कितवं आहे, दिनेश डावीकडून 23 आहे. कळलं पुढे 89. परत ऑर्डर रँकिंगचाच प्रश्न आहे, फक्त पझल टाईप आलाय. ह्याला आपण डेटा सफिशियन्सी पण म्हणतो. उत्तर काढण्यासाठी खालील पैकी किती गोष्टींचा वापर करायला लागतो असं ते विचारतात. वजनाच्या उतरत्या क्रमाने मांडणी केल्यानंतर SUADB यातील सर्वात वरून तिसऱ्या स्थानी येणारा धातूचा तुकडा निवडा, ठीक आहे. ए माहिती दिली आपल्याला, ए वरून उत्तर येते का बघू, बी वरून येते का बघू, दोन्हीचे घेऊन येते का बघू, किंवा येतच नाही का ते पण बघू. ए हा एस व बी पेक्षा जास्त वजनाचा आहे. ए हा एस व बी पेक्षा जास्त वजनाचा आहे असं लिहिलं. काय पण असू शकतं, बी आणि एस वर खाली पण असू शकतं, ठीक आहे. आणि यू पेक्षा कमी वजनाचा आहे, आणि यू पेक्षा कमी वजनाचा आहे. जो सर्वात वजनदार नाही, जो म्हणजे कोण, यू. यू जर सर्वात वजनदार नसेल तर राहिलंय कुठलं, मग आपलं डी राहिले, डी सगळ्यात वरील राहिलं. अशा पद्धतीने आपण एक लिहू शकतो. आता ह्याच्यावरून जरी आपण हे बी आणि एसला असं जरी लिहिलं, आपण बी आणि एसला असं जरी लिहिलं तरी पण उत्तर काढता येते का बघू. आता काय विचारले, वरून तिसऱ्या स्थानी येणार, वरून तिसऱ्या स्थानी कोण येते, 1, 2, 3 एच येतोय. असं जरी लिहिलं तरी एच येणार आहे, आणि हे असं जरी लिहिलं तरी एच येणार. त्यामुळे पहिल्या ह्याच्यावरून डायरेक्ट आन्सर काढता येते. दुसरं बघू, बी फक्त एस पेक्षा वजनदार आहे, ओके. हा हे दुसरं पण येते, पण फक्त पहिल्यावरून पण आपल्याला आन्सर येते. कळलं का, फक्त पहिल्यावरून पण आपल्याला आन्सर येते. कारण हे दिलं जरी नसतं तरी काही फरक पडला नसता. हे बी एस लिहिलं का एस बी लिहिलं का, हे न केल्यावर एक्झॅक्ट आन्सर येईल. जर आपल्याला असं विचारलं असतं खालून दुसरा कुठला, तर ह्याचं काय आलं असतं, ए आणि बी दोन्हीची गरज आहे. पण आता आपल्याला फक्त याची गरज आहे, त्यामुळे फक्त माहिती ए पुरेशी आहे, माहिती बी आवश्यक नाही. शेवटी कोण विचारला असतं तरी दोनची गरज लागली असते आपल्याला. कळत आहे,
पण आपल्याला तिसरे विचारले, त्यामुळे फक्त एक वरून सुद्धा आपण करू शकतो. पुढचा प्रश्न, अरेका या शब्दातील वर्णाक्षरांच्या सर्व शब्द रचना करून त्यांची शब्दकोशानुसार मांडणी केली तर येणारा 49वा शब्द निवडा. म्हणजे काय सांगितलं, अरेका शब्द आहे, अल्फाबेटिकली मांडणी करायची आहे आणि 49वा शब्द. सुरुवातीला काय करायला लागेल आपल्याला, अरेका पासून किती शब्द तयार होतील ते करायला लागेल. किती होतील रे, 1 2 3 4 5 अक्षर आहेत, 5 फॅक्टोरियल. डबल काय आहे का, ए आणि ए डबल आहे म्हणून भागिले 2 फॅक्टोरियल. 5 फॅक्टोरियल भागिले 2 फॅक्टोरियल म्हणजे किती, 5 × 4 × 3. 2 फॅक्टोरियल 2 फॅक्टोरियल कॅन्सल, 5 × 24 = 60. कळलं इथपर्यंत? आता टोटल किती शब्द तयार होतील, 60. मग आपल्याला शब्द कसे तयार होणार, अल्फाबेटिकली म्हणजे ए ए परत सी ई आणि आर असे शब्द ने 49. मला सांगा एकूण किती झाले शब्द, हे 60 तयार होणार, त्यातले 49 शब्द. आता तुम्ही जरा ऑर्डर रँकिंगची कन्सेप्ट बघा. हा 49वा सुरुवातीपासूनचा, हा शेवटून किती असेल रे 60 पासूनचा, हे काढायचं आपल्याला. बरोबर, 60 पासून 50 पर्यंत 10 शब्द झाले. 50 60 पासून 51 पर्यंत 10 झाले. 50वा 11 आणि 49वा 12 म्हणजे हा शेवटून किती असणार आहे, 12वा. सुरुवातीपासूनचे 49 काढत जाणं सोपं का शेवटून 12वं काढत जाणं सोपं? शेवटून 12वं सोपं. बरोबर, तर शेवटून काढायचं आहे तर अल्फाबेटिकली असेल तर शेवटचे शब्द कुठल्या अक्षरापासून तयार होतील रे, आर पासून तयार होतील. बरोबर, आता आर पासून तयार होणारे शब्द काढू आपण. आर पासून तयार होणारे शब्द म्हणजे आर पासून तयार होणारे शब्द कसे असतील, आर आकडा असेल, आर अक्षर असेल इथं आणि त्यानंतर 1 2 3 4 5 अक्षर आहेत ना आपले, परत आर असेल, परत 1 2 3 4 असे तयार होतील. बरोबर, ठीक आहे, अशा पद्धतीने. म्हणजे आर च्या पुढे आपल्याला 4 जागा भरायच्यात. आर तर फिक्स आहे, आता 4 जागा भरायच्यात. कशापैकी भरायच्यात रे, आर तर आपला इथं फिक्स झाला, 4 जागा आपल्याला ए ई सी ए मधल्या भरायच्यात. बरोबर, म्हणजेच आपण काय म्हणतोय, ही जागा फिक्स आहे ना, तर हे 4 अक्षर ह्यांच्या ह्यांच्यात अरेंज करायचे. हे किती प्रकारे अरेंज होतील, मग 4 फॅक्टोरियल / ए आणि ए परत डबल 2 फॅक्टोरियल. मग 4 फॅक्टोरियल / 2 फॅक्टोरियल म्हणजे 4 × 3 किती झाले, 12 फॅक्टर 4 त्रिकोण 12. म्हणजे इथं पुढे 12 प्रकारे रचना करताय. म्हणजेच काय, आर पासून तयार होणारे शब्द किती असतील, 12 असतील. आपल्याला काय पाहिजे होतं, तेच पाहिजे होतं, म्हणजे आर चे तयार होणारे शब्द किती झाले, 12. एवढं कळलं. मग आता आर झाला आपला, आर चे सगळे शब्द तयार करून झाले, ठीक आहे. आर तर झाला आपला, आपल्याला कुठला निवडायचा आहे, 49वा शब्द निवडायचा आहे आपल्याला, ठीक आहे. म्हणजे 12वा शब्द निवडायचा आहे शेवटून. मग आर पासून तयार होणारा शेवटचा शब्द पाहिजे आपल्याला. आर पासून तयार होणारा शेवटचा शब्द कसा निवडणार, आर निवडला, ठीक आहे. आता आर कुठं कुठं आहे, एक तर मग हे 2 कटच होणार. आता शेवटचा निवडायचा आहे आपल्याला, आर पासून तयार होणारा शेवटचा. पण शेवटचा कुठून, ते उलटून येत होतो ना, म्हणजे 49वा शब्द हा आर पासून तयार होणारा पहिला शब्द असणार. कळतंय, आर पासून तयार होणारा पहिला शब्द. मग आर नंतर परत अल्फाबेटिकली ए येणार, त्यानंतर परत ए येणार, आणि आता परत काय येणार, सी येणार, आणि नंतर काय येणार, ई येणार. कळलं, हा काय झाला, आर पासून तयार होणारा पहिला शब्द. जरी शेवटून तो 12वा असला तरी 48 झाल्यानंतर आर स्टार्ट होतं, मग आर पासून तयार होणारा पहिला अल्फाबेटिकल वर्ड हाच असणार आहे. कळलं, थोडस परमुटेशन कॉम्बिनेशन जर जमत असेल ना तर मी काय काय बोललो आता ते सगळं कळेल तुम्हाला. 49वा पाहिजे होता, आपण शेवटून 12वा काढला. शेवटून 12वा आर पासा, आरचा पासून होता, आर पासून होता. शेवटून 12वा आहे तो, पण आरचा पहिलाच आहे ना. आरचे बाकीचे 12 शब्द 50वा 51वा 52वा असे येणार आहेत. त्यामुळे आरचा पहिला शब्द आर ए ए सी ई असा होणार. आरचा दुसरा शब्द काय होणार, आर ए ए ई सी होणार. आरचा तिसरा शब्द काय होणार, आता ए ए तर झालं आपलं, ठीक आहे. आता नंतर काय होणार, सी येणार परत, आर सी ए ए ई असं येणार. आर सी परत आता करत राहायचं तुम्हाला, जे जसं पाहिजे ना तसं तुम्ही करत राहायला लागणार आता ते आपल्याला. हे अशा पद्धतीने आपण सगळे शब्द काढू शकतो. आपल्याला तेवढीची गरजच नव्हती, हे सगळं करायची गरजच नव्हती. आपल्याला 49वा पाहिजे होता, शेवटून 12वा काढला. शेवटून 12वा आर पासूनचा होता, तो शेवटून 12वा आर पासूनचा जरी असला तरी तो क्रमाने गेले तर आर पासूनचा तयार होणारा पहिला शब्द होता, कारण आरचा पहिला शब्द हा 49वा शब्द. मग आर लिहिलं, अल्फाबेटिकली बाकीचे अक्षर लिहित गेलो. बघा ना, हे अल्फाबेटिकली सुरुवातीला ए परत ए परत सी आणि परत ई, 90 ऑप्शन 91. एका पुरुषाकडे निर्देश करत त्याचे वडील
तिच्या वडिलांकडील आजीच्या तीन मुलांपैकी आहेत एक आहेत असे मिनी म्हणते. ठीक आहे, हे अजिबात वाचत बसत नाही, वाचलं की कन्फ्युजन होतं, सरळ लिहून टाकायचं. एका पुरुषाकडे निर्देश केले, कुणी केले? मिनीने केले. मिनी काय म्हणते पुरुषाने? त्याचे वडील, ह्या पुरुषाचे वडील. हे तिच्या वडिलांकडील, तिच्या वडिलांकडील, आजीच्या वडिलांकडील आजीच्या, म्हणजे वडिलांकडची आजी असं म्हटले, तिच्या वडिलांकडील आजीच्या तीन मुलांपैकी एक आहेत, म्हणजे आजीला अजून एक मुलगा येतो, हा एक आहेत असे मिनी म्हणते. तर मिनीचे त्या पुरुषाशी असलेले नाते दर्शवणारा सर्वात उचित पर्याय निवडा. एक तर जर हे तीन मुले अशी आजीची असतील तर मिनी त्या पुरुषाची काय होईल? चुलत बहीण होईल. कळते? मिनी त्या पुरुषाची चुलत बहीण होईल. आता किंवा जर वडिलांकडील आजी आहे ना, वडिलांकडील आजी आहे, मग ही चुलत बहीण झाली. किंवा आता मला सांगा, हा पुरुष जर इथं कुठतर असता, इथं कुठतर असता, ठीक आहे, हा पुरुष इथं असता आणि ही मुलगी असती, आणि ही मुलगी असती, तर काय झालं असतं? ती एकतर पुढचा प्रश्न, एका पुरुषाकडे निर्देश करीत त्याचे वडील तिच्या वडिलांकडील आजीच्या तीन मुलांपैकी एक आहेत असे मिनी म्हणते. हे असले काय असेल ना, अजिबात वाचायचं नाही, डायरेक्ट लिहून ठेवायचं. काय करते मिनी आहे, ती एका पुरुषाकडे निर्देश करते आणि काय म्हणते की त्याचे वडील, ह्या पुरुषाचे वडील, हे तिच्या वडिलांकडील आजीच्या, हे तिच्या वडिलांकडील आजीच्या, इथं वडिलांची आई झाली म्हणजे ती तिची वडिलांकडची आजी झाली. ठीक आहे, यांच्या तीन मुलांपैकी एक आहेत, यांच्या तीन मुलांपैकी एक आहेत, यांच्या तीन मुलांपैकी एक आहेत असं सांगितलं. तर मिनीचे त्या पुरुषाशी असलेले नाते निवडा. तर मिनीचे त्या पुरुषाशी असलेले नाते निवडा. जर तो पुरुष या मुलाचा, या आजीच्या या मुलाचा मुलगा असेल तर तो पुरुष आणि ही मिनी यांच्यातलं नातं काय असणार? मिनी त्याची काय होणार? चुलत बहीण होणार. पण जर असा असेल, तीन मुलांपैकी एक आहे ना, तो पुरुष हा पण असू शकतो की रे, याच मुलाचा मुलगा पण असू शकतो की तो पुरुष आजीच्या या मुलाचाच मुलगा असू शकतो. मग त्यावेळी काय होणार? ती त्याची सख्खी बहीण होणार. म्हणजे आपण काय म्हणू शकतो याचं उत्तर? एकतर ती बहीण असली पाहिजे किंवा चुलत बहीण असली पाहिजे. कळलं का? बहीण किंवा चुलत बहीण, कारण आपल्याला फिक्स माहित आहे. त्यांनी फक्त म्हटलं की तो पुरुष तिघांपैकी कुठल्या तरी एका मुलाचा आहे, मुलाचा मुलगा आहे. म्हणजे थोडक्यात मला असं म्हणायचं, इथं मिनी आहे तुमची, इथं तो पुरुष आहे, ह्या दोघांचे एकच वडील आहेत, ही त्यांची आई आहे, ठीक आहे, आणि ह्या आजीला अजून दोन पोर आहेत. अशी पण कंडिशन होती. आणि मिनी ह्या पुरुषाकडे बघून काय म्हणणार आहे? ह्या पुरुषांचे वडील तिच्या आजीच्या तीन मुलांपैकी एक आहेत. ह्यात पण प्रूव्ह होत आहे, ह्यात पण प्रूव्ह होत आहे. त्यामुळे आपण एकतर बहीण किंवा चुलत बहीण असं म्हणू शकतो. 92 कंझ्युमर पिरॅमिडच्या दैनंदिन सर्वेक्षण मापनानुसार अलीकडच्या वर्षात चांगले शिक्षित असलेल्यांसाठीच्या नोकऱ्या दरवाढीत तीव्र घट झाली आहे. गेल्या 3 वर्षात 2016 सुरुवातीपासून ते 2018 शेवटापर्यंत फक्त प्राथमिक म्हणजे 5वीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केलेल्यांसाठी 38 दशलक्ष नोकऱ्यांची भर पडली आहे. साधारणपणे या 3 वर्षात या जेमतेम शिकलेल्यांसाठीच्या नोकऱ्या जवळपास 50% भर पडली आहे असा याचा अर्थ होतो. या तुलनेने थोडे जास्त चांगले म्हणजे 6वी आणि 9वी इयत्ता दरम्यान शिक्षण घेतलेल्या लोकांनी खूपच कमी प्रमाणात म्हणजे 18 दशलक्ष नोकऱ्यांनी भर पडलेली आहे. या लोकसंख्या लोकांसाठीच्या नोकऱ्या 26% इतकी वाढ झाली. ज्या लोकांनी माध्यमिक ते उच्च शालेय शिक्षण पूर्ण केले, 10वी 11वी किंवा 12वी या 3 वर्षात 13 दशलक्ष नोकऱ्यांची वाढ पाहिली. फक्त 12% वाढ प्रतिबिंबित झाली. खूप सारा काय काय डेटा दिलाय. डायरेक्ट पर्यायाकडे यायचं, त्यामुळे डायरेक्ट पर्यायाचं आणि उतारची पहिल्या वेळेस करते. कंझ्युमर पिरॅमिडच्या दैनंदिन सर्वेक्षण मापनानुसार अलीकडच्या वर्षात चांगले शिक्षित असलेल्यांसाठीच्या नोकऱ्यांच्या दरवाढीत तीव्र घट झालेली आहे आणि त्याची पुढे सगळी माहिती दिली. ठीक आहे, आता बघू. पहिलं वाक्य, शिक्षणाच्या शिडीच्या आणखी वर जाऊ लागल्यास नोकऱ्या मिळण्याशी असलेल्यांचा संबंध राहतो. म्हणजे जसं जसं शिक्षण वाढतंय तसं तसं नोकऱ्या मिळायचं प्रमाण कमी व्हायला लागलं, कारण कॉम्पिटिशन वाढतंय, नोकऱ्या कमी आहेत तर शिक्षणच वाढायला लागले फक्त.
त्यामुळे पहिला आपण इथं बरोबर पकडू शकतो. तरी दुसरे वाचून बघू आपण आता याच्यात. ठीक आहे, उपयुक्त ठरण्यासाठी शिक्षणात असलेल्या क्षमतेने व्यक्तीला तिची गुणवत्तापूर्ण नोकरीत रूपांतर करता आले पाहिजे. नाही नाही नाही, अनुमान काढायचंय फक्त. त्यांनी काय सांगितलंय, शिक्षण तर वाढतंय पण नोकऱ्यांच्या दरवाढीत कमतरता झाले, हे त्याच्यात काय अनुमान नाहीये ते. हा ठीक आहे, उपाय म्हणू शकतो आपण, पण अनुमान नाही निघत वरच्या पैशाच्यावरून. तिसरं, आता गुणवत्तापूर्ण माध्यमिक आणि उच्च शिक्षणाच्या सुविधा तयार करण्याची गरज नाही, कारण कमी शिक्षण घेतलेल्या लोकांसाठी नोकऱ्यांच्या अधिक संधी आहेत. तसं काय नाहीये, कमी शिक्षणासाठी अधिक संधी वगैरे नाही. ते फक्त एक अनुमान काढतात की जास्त शिकले तरी पण नोकऱ्या तेवढ्या नाहीत की सगळ्या शिकलेल्यांना द्यावं, याचा अर्थ असा नाही निघत की कमी शिकलेल्यांना नोकऱ्या भेटतात. चौथा, फक्त शिक्षण नव्हे तर व्यक्तींना चांगल्या आर्थिक भरभराटीकडे नेणाऱ्या संधी देणाऱ्या गुणवत्तापूर्ण नोकऱ्या मानवी हे सगळं मान्य, हे सगळं हे दुसरं चौथं वाक्य बरोबर आहे मान्य मला, पण याच्यावरून तो अनुमान निघत नाहीये. याच्यावरून हे कुठले अनुमान निघत नाहीयेत, याच्यावरून फक्त एकच म्हणू शकतो की शिक्षणाच्या शिडीच्या आणखी वरवर जाऊ लागलेस तर नोकऱ्या मिळणाऱ्यांशी असलेला संबंध दुरावतोय. ठीक आहे, कारण तेवढ्या नोकऱ्या नाहीत उच्च शिक्षितांच्या. समजतंय का, तुम जर उच्च शिक्षितांच्या 10 नोकऱ्या असतील, ठीक आहे, आणि शिकणारे ते लोक 20 असतील, तर 10 जण बेरोजगारच राहतात ना. पुढच्या वेळी अजून 30 जण शिकतील, पण या नोकऱ्या 10 राहिल्या तर अजून 20 जण बेरोजगार राहिले. कळलं का? तसं खाली म्हणजे कमी शिक्षण असलेले लोक ह्यांचं होत नाहीये ते, कारण त्यांना नोकरी भेटून जाते. कारण 5वी पास असेल तर त्याला खूप सारे जॉब असतील, तर ते काम पण जास्त असतील. त्यांचं काय 10 सारखं नसणार, ते हजारात असतील. तशांच्या नोकऱ्या हजारात असतील, हे असं त्यांना ह्या एवढ्यातून असं कन्क्लुजन काढायचं. दुसरं चौथं सोल्युशन चांगलं आहे ते, पण त्याच्यावरून तो अनुमान निघत नाही. आपण जे वाचतोय ना ते, आणि विधानांच्या वाक्यात तेच असतं, जे दिलंय ते पकडायचं, मगच पुढे जायचं. पुढे पुढचा प्रश्न, किमतीत 20% घट केली तर 150 रुपयाला 12 जादा पेन्सिल घेणे शक्य होते. 16 पेन्सिलची घट करण्यापूर्वी तिची किंमत निवडायची आपल्याला सांगायची. ठीक आहे, आता काय सांगितलंय, एक गोष्ट आहे 100 रुपयाची, एक कुठली पण गोष्ट आहे, त्याच्यात आपण 20% घट केली म्हणजे ती गोष्ट कितीला येते, 80 येते. ठीक आहे, आता त्यांनी काय म्हटलंय, एखादी पेन्सिलची गोष्ट आहे त्यात 20% किंमत कमी केली, 1 रुपयाची असेल तर 80 पैसे किंमत केली. त्यांना असं माहिती काही फिक्स माहित नाही आपल्याला, तर काय होतं त्यांना माहित आहे, 150 रुपयाला ना 12 ज्यादा पेन्सिल येत, 150 रुपयाला 12 ज्यादा पेन्सिल. म्हणजे मला सांगा, सगळ्या पेन्सिली जर 80% किमतीला भेटत असतील, मग ते किती येत आहे, ते 150 रुपयाला 12 ज्यादा येतात. म्हणजे ही 150 जी रक्कम आहे ती आधी जी काही टोटल लागत असेल, ठीक आहे, 12 पेन्सिली ज्यादा घ्यायला आधी जी काही टोटल रक्कम लागत असेल त्याच्या 80%. कळलं इथपर्यंत तुम्हाला? म्हणजे आता मला सांगा, हे 150 जी रक्कम आहे ती काय आहे, 80%च रक्कम आहे ओरिजिनल किमतीनुसार. हा, कारण जर 12 एक्स्ट्रा लागायचे असतील तर आपल्याला 100% रक्कम पाहिजे, पण 150 ही 80%च आहे. ओरिजिनल किती असणार मग? 100%. म्हणजेच काय, आपल्या 80 ते 150 करताय तर आपल्या 100 किती, मग हे कसं करतो आपण, तिरकस गुणाकार करतो, 150 × 100/80, 20×80, 20×5=100, 15×75 750/4, हे किती येते, 4×1=4, 4×8=32, 4×7=28, 4×5=20, 187.5 ही काय असणार आहे, आपली 100% रक्कम असणार आहे. म्हणजे जर आपल्याकडे 187.5 रुपये असते तर सुरुवातीच्या दराने, जो महागडा दर आहे कमी व्हायच्या आधीचा दर, त्या दरानेच आपल्याला 12 ज्यादा पेन्सिल घेता आल्या असत्या. जर आपल्याकडे 187.5 रुपये असते तर, म्हणजे आपल्याकडे किती जास्त रुपये आहेत रे, किती जास्त रुपये आहेत आपल्याकडे, 37.5 रुपये आपल्याकडे जास्त आहेत. आणि 37.5 रुपये आपल्याकडे जास्त असल्यामुळे आपल्याला किती पेन्सिल घेता आल्या, आपल्याला 12 पेन्सिल घेता आल्या. म्हणजे एका पेन्सिलची किंमत काय झाली, 37.5/12 झाली ओरिजिनल किमतीने घट करण्यापूर्वीची किंमत. कळलं? इथपर्यंत पुन्हा सांगतो, लक्ष द्या, किमतीत 20% घट केली तेव्हा 150 रुपयाला 12 ज्यादा पेन्सिल आल्या. किमतीत घट केली नसती तर 150 रुपयाला हाय तेवढे आले असते, बरोबर. म्हणजे मला सांगा, 150 रुपयात 12 ज्यादा पेन्सिल आल्या, 20% घटने, सगळ्या पेन्सिलीवर घट येणार आहे. म्हणजे 150 आहे ना, आपण टोटल रकमेचे 20% कमीच आहे असं समजू ना. म्हणजे 150 80% आहे असं समजू आपण. ठीक आहे, 150 80% आहे, तर 100% किती, तर 100% 187.5 झाले. म्हणजे मूळ किमतीनं, म्हणजे घट करण्यापूर्वीच्या किमतीनं जर आपल्याकडे 187.5 रुपये असते तरी सुद्धा आपल्याला 12 ज्यादा पेन्सिल घेता आल्या असत्या.
पण तसं नाही आहे, आपल्याकडे 150 रुपये आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला 12 ज्यादा पेन्सिल घेता आल्या. मग 12 पेन्सिली जर ओरिजिनल किमतीने घ्यायच्या असत्या तर किती रुपये लागले असते? 37.5 एक्स्ट्रा लागले ना. हे का लागले रे? कारण ती 12 किमतीची प्राईस आहे ना, हे 187.5 मधून 37.5 वजा केली म्हणून 12 पेन्सिली आल्या. म्हणजे ह्याचा अर्थ काय, 12 पेन्सिलीची मूळ किंमत किती आहे? 37.5. आपल्याला काढायची किती? 16 ची. म्हणजे आता मला सांगा, 12 ची 37.5 आहे तर 16 ची किती? हे असं करा, नाहीतर ह्याच्यावरून एकाची किंमत काढा, पी बरोबर 37.5/12. हे तर पण तेच येणार आहे, क्वेश्चन मार्क बरोबर काय आता, 16 × 37.5/12. हे जर आता आपण असं केलं तर काय येते, 4 चौक 16, 4 त्रिकोण 12, 3 × 3 3 × 2 6 3 5 15 आणि 12 चौक 48 5 चौक 20 हे किती आलं? 50. 16 किमतीची जुनी किंमत काय आली घट करण्यापूर्वीची? 50. पुन्हा पुन्हा बघा, तुम्हाला 100% करून जाईल मला काय म्हणायचं. ओके, कारण मी फॉर्म्युला नाही वापरत, एक्स वगैरे केलं ना एवढं अवघड होऊन जातं ना, तुम्हाला कळायचं बंद होईल, त्यामुळे ते एक्स वगैरे नाही वापरायचं. ह्याच्यातून खूप सोप्या पद्धतीने होतं, आपण हे सगळे बेसिक एक्झाम्पल घेतो कोर्समध्ये, ठीक आहे? त्यामुळे तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन बघा, तुम्हाला कळून जाईल. एक्स न करायचं तर पकडा एक्स, आधी एक्स येतो त्या, परत 1 + 12 झाल्या करत राहा, मग ते 2-2 पानं भरतात. त्यांना 94. एक कामगार जर त्याच्या घरातून कामाच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी ताशी 5 किलोमीटर गतीने चालला तर तो 3 मिनिटे उशिरा पोहोचतो. ही त्याची कामाला पोहोचण्याची वेळ आहे. हा, 3 मिनिटे उशिरा पोहोचतो कधी रे? 5 च्या गतीनं चालला तर. जर त्याने स्वतःची गती 6 किलोमीटर इतकी केली तर तो 7 मिनिटे लवकर पोहोचतो. 7 मिनिटे लवकर पोहोचतो, 6 ची गती केली तर, स्पीड स्पीड, ठीक आहे? आता काय सांगितले, त्याच्या घरातून कामाच्या ठिकाणी. मला सांगा, घर आणि कामाचं ठिकाण डिस्टन्स काय असणार आहे? नेहमी कॉन्स्टंट. आपल्याला एक गोष्ट माहित आहे, स्पीड इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाइम. माहित आहे, डिस्टन्स कॉन्स्टंट असेल तर स्पीड इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू टाइम. आता सुरुवातीला स्पीड काय होतं रे? सुरुवातीला स्पीड काय होतं? 5 होतं. नंतर त्यानं स्पीड वाढवलं, काय झालं? 6. मग स्पीडचा रेशो जर 5:6 असेल तर टाइमचा रेशो काय येईल? 6:5 येईल. टाइमचा रेशो काय झाला? 6:5. म्हणजे आपलं टाइम कितीनं कमी झालं रे? आपल्या टाइम मध्ये फरक कितीचा आहे? 1 चा फरक आहे. पण त्यांनी जे टाइम दिले त्याच्यात फरक कितीचा आहे? इकडचं वेळेवरच हे, सुरुवातीला इथं नंतर इथं, म्हणजे हा फरक किती आहे? हा 10. म्हणजे आपल्या एकला ते कितीची किंमत करतात? 10 ची किंमत करतात. आपल्या एका युनिटला 10 ची. हा फरक 4 नका घेऊ. का नका घेऊ? 5 च्या स्पीडने गेला तर इथं जातोय, 6 च्या स्पीडने गेला तर इथं जातोय. म्हणजे हा फरक किती झाला? 7 आणि 3. नंबर लाईन शिकवलेलं मी, नंबर्स मध्ये नंबर लाईन शिकवलेली, कसं मोजायचं असतं? हे असं मोजायचं असतं, ठीक आहे? एकदा हे टाइम इथं आहे, एकदा हे टाइम इथं आहे, दोन्हीचं किती झालं? ते 7 आणि 3 झालं. 3 आणि 7 इकडं असतं तर आपण ते 4 घेतलं असतं. दोन्हीला उशीर उशीरच होत असता, लवकर लवकरच होत असतं तर आपण तेच केलं असतं. पण हे असं जाते, तो गॅप कितीचा आहे? हा 10 चा गॅप आहे. म्हणजे आपलं 1 म्हणजे 10 आहे तर आपलं 6 म्हणजे 60 आणि आपलं 5 म्हणजे 50. हे काय झाली? मिनट. हे काय झाली? मिनट. असली गणित खूप केलेत आपण, ठीक आहे? मिनट झाली सगळी, कळत इथपर्यंत? तर त्याचे घर आणि कामाच्या ठिकाणी यातील अंतर निवड. आता 60 मिनिटं झाली, हे स्पीड झालं. 60 मिनिटं म्हणजेच किती असतं? 1 तास. आता आपल्याला काय माहित आहे? स्पीड माहित आहे का? 5 आहे. टाइम माहित आहे का? 1 तास आहे. मग डिस्टन्स बरोबर काय असतं? स्पीड इंटू टाइम. म्हणजे स्पीड किती आहे? 5 आणि टाइम किती आहे? 1 तास. 5 × 1 = 5 किलोमीटर आहे का? 5 किलोमीटर. खालच्यापासून करायचंय तरी पण करू शकता. 50 मिनिटं, 50 मिनिटं म्हणजे तास किती? 50/60. म्हणजे डिस्टन्स इज इक्वल टू स्पीड इंटू टाइम. परत स्पीड किती आहे? 6 × टाइम किती आहे? 50/60. 60 10 आहे आणि 10 5 इथं पण काय आलं? 5 किलोमीटर. कुठं पण करा तेच आन्सर येणार. काढायचं काय असतं? एखाद्या गणिताचा कॉन्स्टंट काय बघायचं. नंतर आपण फॉर्म्युला नावाला ठेवलाय, त्याचं ऍप्लिकेशनच लावलंय इथं, ठीक आहे? हे जर तुम्ही ते एक्सन वगैरे करत बसला ना, ह्याच्यातून प्रचंड वेळ जाणार आहे. आधी सुरुवातीला एक डिस्टन्स काढा प्रॉपर, मग त्या डिस्टन्स बघून हे करा. ते खूप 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 डेंजर काम आहे, वाटलं असेल करून बघा, ठीक आहे? हे असलं खूप आधी पण एक एक्झाम्पल झाले कुठल्या तरी पेपर एक्सप्लेनेशन मध्ये, ते चेक करा तुम्ही. 95.
वाघळांची पूर्वीपासून प्रचलित असलेली भीतीदायक प्राणी अशी प्रतिमा बदलण्यासाठी एका देशातील संवर्धनशील गट प्रयत्नशील आहे. वाघळांची पूर्वीप्रचलित भीतीदायक केवळ लाजाळू निशाचर प्राणी असल्यामुळे त्यांची भीती वाटते व त्यांना दोषी ठरवले जाते असे गटाचे म्हणणे आहे. ठीक आहे, त्यांनी अभ्यास केलाय आणि ते काय म्हणतात कि बाबा ते लाजाळू आहेत, जरा रात्री बाहेर पडतात त्यामुळं भीती वाटते. आणि नंतर म्हटलंय हे सत्य पासल्यास पुढे दिलेल्या गटाच्या या धारणेच्या अचूकतेवर सर्वात गंभीर शंका घेणारे विधान निवडा. वाघळांच्या वर्तनाबद्दल जेवढी माहिती आहे त्यापेक्षा सिंह, सुसर आणि अन्य भयंकर भीतीदायक वाटणाऱ्या प्राण्यांच्या वर्तनाबद्दल लोकांना जास्त माहिती आहे. काय वरच्या वाक्याशी काहीतरी संबंध आहे का? तुम्ही सांगा आपल्याला काय करायचं माहित आहे. त्यांच्या धारणेच्या अचूकतेवर सर्वात गंभीर शंका घेणारे विधान निवडायचे. ठीक आहे, आता मग शंका घ्यायची म्हणजे ते ह्यांचं म्हणणं काय, लाजाळू आहेत आणि रात्री फिरणार आहेत म्हणून, निशाचर म्हणजे रात्री फिरणार आहे म्हणून त्यांची भीती वाटते असं ह्या लोकांचं म्हणणं, ह्या गटाचं म्हणणं. दुसरं वाक्य, रॅकॉन्स आणि गुबड हे लाजाळू आणि फक्त रात्री कृतिशील असणारे प्राणी असूनही या देशात लोकांकडून त्यांची भयंकर भीती बाळगली जात नाही, त्यांना दोषी धरले जात नाही. एक्झॅक्ट बरोबर, रॅकून्स आणि गबुड सुद्धा लाजवळ आहेत आणि रात्रीच बाहेर पडतात, त्यांची भीती वाटत नाही, महिन्ची का वाटते? म्हणजे अजून काहीतरी मुद्दा पाहिजे ज्यामुळे वाघळांची भीती वाटते, ते यांना कॉन्ट्राडिक्ट करते किंवा शंका घेते त्यांच्या त्यांच्या मुद्द्यावर, कळलं? त्यामुळे याचा आन्सर काय येणार आहे दोन. तरी पण तिसरं वाचून एलिमेंट कसं करायचं ते सांगतो मी तुम्हाला. वाघळे निशाचर कीटकांना फणा उडवणाऱ्या प्रमुख आहेत, यामुळे त्यांचे शिकार क्षेत्र माणसांसाठी काय आहे का, काय संबंध आहे? ते सांगितलं कीटकांचा फणा उडवतात वगैरे, काय सांगितलंय का त्यांनी? काहीच नाही सांगितलं. चौथं, केवळ याच देशात वाघळांना भीतीदायक प्राणी मानले जाते असे नसून काही अन्य देशात असे मानले जाते. हा ठीक आहे, मानले जात असेल, वर कुठे सांगितलंय? वर सांगितलंच नाही, वर सांगितलंय की लाजाळू निशाचर आहे त्यामुळे त्यांची भीती वाटते. तर दुसरं पर्याय काय सांगतोय, रॅकून्स आणि गुबड पण लाजाळू निशाचर आहे, त्यांची नाही वाटत भीती, त्यांचीच का वाटते? त्यामुळे त्यांनी जे कन्क्लुजन काढले ज्या गटानं ते चूक आहे किंवा अजून काहीतरी असलं पाहिजे, कळलं? म्हणून ते गंभीर शंका घेणारे विधान आहे 95-2. 96 वेन डायग्रामचे सोबतचे 5 विविध भाषा बोलणाऱ्या व्यक्तींचे गट निर्देशित करतात. लंब वर्तुळ मराठी म्हणजे हे मराठी, ठीक आहे. आयत कन्नड आहे, हा कन्नड, ठीक आहे. वर्तुळ इंग्रजी आहे, हा इंग्लिश. त्रिकोण गुजराती आहे, गुजराती. समभुज चौकोन हिंदी आहे, हा समभुज चौकोन आहे तो हिंदी आहे. एवढं दिलंय त्यांनी, काय राहिलंय का? काहीच नाही राहिलं, एवढंच आहे. समभुज चौकोन का असा आहे, हा असा, हा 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 समभुज चौकोन आहे, ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी दिल्या. आता त्यांनी काय विचारले, वरील माहिती वापरून पुढील यादीतील चुकीचे किंवा चुकीची विधाने निवडा. आता क्षेत्र सी, क्षेत्र सी 5 भाषा बोलणारे व्यक्ती निर्देशित करतो, परंतु क्षेत्र डी फक्त 4 भाषा बोलणारे व्यक्ती निर्देशित करतो. क्षेत्र सी 5 भाषा, बघा सगळ्यात आहे का तो? त्रिकोणात आहे, आयतात आहे, लंबवर्तुळात आहे, वर्तुळात पण आहे आणि समभुज चौकोनात पण आहे, बरोबर 5 भाषा. डी 4च करतोय, डी 4 मध्ये आहे का बघू? समभुज चौकोनात आहे, त्रिकोणात आहे, वर्तुळात आहे, पण ह्याच्यात नाहीये, मराठीमध्ये नाहीये बघा. डी ही लाईन इकडून गेली अशी, त्यामुळे पहिलं बरोबर 4च भाषा. बी बघू आपण, यातलं बी व डी ही संख्येने समान भाषा बोलणारे व्यक्ती निर्देशित करतात. आता डी 4 आताच काढला आपण, आता बी च बघू आपण. बी, बी कशात नाहीये? बी त्रिकोणात नाहीये बघा, बाकी सगळ्यात आहे, लंबवर्तुळ, वर्तुळ, आयत आणि समभुज चौकोन. म्हणजे बी पण 4 आहे, डी पण 4 आहे, दुसरं पण बरोबर. तिसरं, एफ बी व ई ही समान भाषा बोलणारे व्यक्ती निर्देशित करतात. एफ बी आणि ई, आता एफ इत आहे, बी इत आहे आणि ई इत आहे, कसं समान असेल रे? ई तर मराठी बोलतच नाही, ई मराठीत नाहीच आहे, एफ आणि बी मराठीत आहे, त्यामुळे तिघं समान भाषा बोलणारे व्यक्ती निर्देशित करतात का? नाही, सी आपला चूक आहे. डी, क्षेत्र जी व एच ही फक्त 2 भाषा बोलणारे व्यक्ती निर्देशित करतात. जी आणि एच, जी आणि एच. जी कुठली कुठली करत? त्रिकोणात आहे, सॉरी ह्या समभुज चौकोनात आहे आणि वर्तुळात आहे. जी काय? 2 भाषा करत. आणि एच काय? एच ही फक्त, एच त्रिकोणात आहे आणि वर्तुळात आहे, एच पण
दोनच करतं, त्यामुळे हे पण बरोबर आहे. म्हणजे आपलं आन्सर काय आलं, सी. कुठं आहे सी? सी खेरीज एकही चूक नाही. चुकीचं विधान निवडा, सी खेरीज एकही नाही, फक्त सी आहे. ह्याचा अर्थ काय असतो, सी खेरीज एकही नाही पण जे फक्त सी आहे, असं कन्फ्यूज करतात. फक्त सी म्हणजे याचा आन्सर येणार चार. कळलं का? पुढे, पिशवीत 3 लाल 6 सफेद आणि 7 निळे चेंडू आहेत. जर त्यातून 2 चेंडू काढले तर 1 सफेद व 1 निळा चेंडू असण्याची संभाव्यता किती? पिशवीत 3 लाल 6 सफेद आणि 7 निळे चेंडू आहेत. जर त्यातून 2 चेंडू काढले तर 1 सफेद आणि 1 निळा पाहिजे. सफेद आणि निळा किती काढायचे? चेंडू, 2 चेंडू काढायचे. काय पाहिजे? 1 सफेद व 1 निळा पाहिजे. 1 सफेद आणि 1 निळा म्हणजे कसे काढणार? 1 सफेद पाहिजे तर तो 6C1 मधून काढणार, इंटू 1 निळा पाहिजे तर तो 7C1 मधून काढणार. हे काय झाली आपली कंडिशन, ही काय झाली आपली कंडिशन. आणि आता प्रोबॅबिलिटी काढायची, नो कंडिशन म्हणजे, ठीक आहे. कारण प्रोबॅबिलिटी आपण कशी काढतो, कंडिशन अपॉन नो कंडिशन. सिम्पल फॉर्म्युला, ते फेवरेबल आउटकम्स वगैरे असलं काही घ्यायचं नाही. कंडिशन काय? 1 सफेद आणि 1 निळा पाहिजे आपल्याला. मग 1 7 काढला, 1 7 1 आणि 1 2 झाले काय असं चेक करायचं खालचं, 1 आणि 1 2. आता नो कंडिशन, नो कंडिशन म्हणजे काय? मला काही घेणं देणं नाही, मला फक्त 2 चेंडू काढायचे आहेत, कसले पण काढ. ते कितीतून काढू शकतो आपण? 7 आणि 7 13 13 आणि 3 16 16 काढू शकतो. ते 16C2 16 आणि 2 काढली. आता प्रोबॅबिलिटी म्हणजे काय? कंडिशन अपॉन नो कंडिशन. आता हे करायचं सरळ, हे सगळं आता आपण करू. आता 6C2 किती येते? हे 16 × 15 / 2 × 1. फॉर्म्युला वगैरे काय लागत नाही, खाली जेवढं 2 आहे तेवढं वर लिहायचं. खाली 2 आहेत ना, 2 × 1 लिहायचं, आणि खाली जेवढ्या संख्या आहेत तेवढं वर कमी करत राहायचं. 16 × 15 हे सेम सेम आला पाहिजे, नेहमी लक्षात ठेवा. 1 पर्यंत घ्यायचं आणि सेम सेम आलं पाहिजे, ठीक आहे. 6 × 7 असतं हे डायरेक्ट, 6C16 असतं, 7C17 असतं, 42. हे किती झालं आपलं? 2 × 1 = 82 16 म्हणजे 8 × 15 आलं. कंडिशन किती आली आपली? 42. आणि खाली काय आलं? 8 × 15 आलं आपलं. मग आता ह्याला भाग घालू आपण. पहिल्यांदा 2 घालू, 2 × 8 = 21 3 × 5 = 15 × 3 = 21 ठीक आहे. नंतर मग काय आलं? वर वर आलं 7, खाली आलं 4 × 5 = 20 7/20 कळलं का? 7/20 काय आली आपली प्रोबॅबिलिटी. सोपा होता प्रश्न अर्ध्या मिनिटाला. पुढे 98. MNO या 3 सहकारी गृहसंस्था आहेत आणि MNO हे अनुक्रमे त्यांचे दरवाजे निर्देशित करणारे बिंदू आहेत. M हा नेमका यांच्या दक्षिणेला आहे. M हा यांच्या दक्षिणेला आहे व हे 2 बिंदू एकमेकांपासून 2 किलोमीटर दूर आहेत. हे 2 बिंदू एकमेकांपासून 2 किलोमीटर दूर आहेत. MN व O जोडून काटकोनी समद्विभुज त्रिकोण तयार होतो. काटकोनी समद्विभुज म्हणजे हा पण 2 पकडू आपण आणि हा MNO काटकोनी समद्विभुज त्रिकोण तयार होतो म्हणजे हा 90 झाला आपला. ओके. सूरज N पासून M मीटर चालला. सूरज N पासून M मीटर चालला, N पासून M पर्यंत चालला, नंतर त्याच्या डावीकडे वळून त्याने 45 डिग्री वळून O च्या दिशेने चालू लागला. N पासून M पर्यंत चालला, इकडे गेला असता 90 झाला असतं, पण इकडे गेला, इकडे गेला आणि O च्या दिशेने चालला असं म्हटलं. हे किती आहे? 45. समद्विभुज हे 45 45च असणार आहे का? हे 90, हे पण 90, समद्विभुज निम्न पाहिजे. मग 45 45 आणि नेमका यांच्या आग्नेय दिशेला थांबला. यांच्या आग्नेय दिशेला थांबला, यांची आग्नेय दिशा. आता इथं असा चाललाय, हा सगळा चालत नाही गेला खरं, ठीक आहे. यांच्या आग्नेय दिशेला चालला. मग आग्नेय तुम्हाला सांगितलेलं मी, आग्नेय काय असतं? इथं असतं आग्नेय. म्हणजे यांची आग्नेय काय झाली? यांची आग्नेय इथं झाली. म्हणजे तो कुठं थांबला? इथं थांबला. कोण? सूरज, ठीक आहे. सूरज इथं थांबला. आता ही एक लाईन घेऊ आपण अशी डॉटेड. आता सूरजने कापलेले अंतर व ओ संदर्भातील त्याचे स्थान दर्शवणारा पर्याय निवडा.
पहिल्यांदा काय सांगितलं सांगतो, एम हा नेमका एनच्या दक्षिणेला आहे, एनच्या दक्षिणेला आहे, 2.2 किलोमीटरवर आहेत. एम एन ओ जोडून काटकोनी समुद्रपृष्ठ तयार होतो. सूर्याच्या एन पासून एम पर्यंत चालला, ठीक आहे, एम एन ओ जोडून काटकोन त्रिकोण तयार केला आपण, एन एन पासून एम पर्यंत चालला, 45 मध्ये वळला. इकडे वळला असता तर 90, 45 मध्ये डावीकडे वळला. बघा ना, खाली येतो डावीकडे 45, ही बाजू असणार आहे. आणि एस पर्यंत चालला, एस पर्यंत का चालला, आग्नेय येईपर्यंत. ही त्याची काय झाली, आग्नेय झाली, यांच्या आग्नेयाला, ठीक आहे. इथं यन जर ठेवला आपण तर ही काय झाली, त्याची आग्नेय, यांच्या आग्नेयपर्यंत जाऊन थांबला. सूर्यने कापलेले अंतर व ओ संदर्भातील त्याचे स्थान दर्शवणारा पर्याय. ओ संदर्भातील त्याचं स्थान काय, सूर्याच इकडची साईड असेल, ही साईड आहे, म्हणजे ही काय आग्नेयनंतर काय असते, नैऋत्य, म्हणजे काय असणार आहे आपलं, नैऋत्य तरी यायला पाहिजे, म्हणजे ऑप्शन एक किंवा दोन पैकी यायला पाहिजे आपलं, एक किंवा दोन पैकी, हे येणार नाहीत. ओच्या संदर्भात तो नैऋत्यला पाहिजे, एवढं तर फिक्स झालं आपलं. आता आपल्याला अंतर काढायचं, अंतर कुठलं, सूरजनं कापलेलं अंतर विचारलं, सूरजने कापलेले अंतर विचारलं. आता आपल्याला म्हणजे सूरजने कापलेलं अंतर कसं काढणार आता आपण, कि पायथागोरस प्रमेय वापरायचं डायरेक्ट ह्याच्यात आपण, ठीक आहे. आता पायथागोरस प्रमेय कुठे वापरणार आता, हे अंतर काढायला पाहिजे ना आपल्याला, एम एस काढायचं. एम एस कसं असतं, ठीक आहे, पायथागोरस प्रमेय कशात वापरायचं, या पूर्ण मोठ्या त्रिकोणात वापरू. काय येणार मग, हे ओ एम चा वर्ग बरोबर एम एन चा वर्ग अधिक एन ओ चा वर्ग, कळलं. ओ एम चा वर्ग माहित करायचा आपल्याला, का, कारण आपल्याला एम एस पाहिजे, ओ एम च्या निम्मा असणार आहे एम एस. एम एन किती आपलं, 2 चा वर्ग अधिक 2 चा वर्ग, म्हणजे किती झालं, 8 झालं. हे काय झालं, ओ एम चा वर्ग, म्हणजे ओ एम किती झाला आपला, ओ एम झाला आपला, याचं स्क्वेअर रूट पाहिजे ना, 4 2 म्हणजे 2√2, याचं स्क्वेअर रूट 2√2. कसं केलं हे 2√2 आपण, 4 2 कळालं, याचं स्क्वेअर रूट करायचं आहे, म्हणजे काय येणार, 4 2 ने 2 बाहेर घेतलं तर 2√2, हे काय झालं आपला ओ एम. पण एम एस किती असणार आहे रे, ओ एमच्या निम्मा असणार आहे, म्हणजे ह्याचा निम्मा म्हणजे काय झाला, √2 झाला, म्हणजे एम एस किती झाला आपला, √2. एम एस जर आपला √2 झाला असेल तर कापलेला अंतर किती, एन एम प्लस एम एस, म्हणजे 2 अधिक √2, म्हणजे कापलेलं अंतर काय झालं त्याचं, 2 अधिक √2. मग 2 अधिक √2 आणि हे नैऋत्य, म्हणजे ऑप्शन नंबर 1 कळालं का. पुढे 12 जानेवारी 1997 रविवार होता, 4 जानेवारी 2000 असलेल्या आठवड्याचा दिवस निवडा, ठीक आहे. आता कॅलेंडरचा प्रश्न आहे, सिंपल काय सांगितलंय, 12 जानेवारी 1997 रविवार होता, तर 4 जानेवारी 2000 असलेला आठवड्याचा वार कोणता निवडलाय सांगितलं. बघू ते पुढचं, पुढे 2000 पर्यंत तर जाऊया ते आपण, ठीक आहे. हे सगळे 12 जानेवारी 98 कुठला वार असणार, सोमवार, 98, 99 इथं 2000, इथं काय असणार, सोमवार, इथं काय असणार, मंगळवार, इथं काय असणार, बुधवार. लीप इयर कुठे येत आहे का, कुठेच येत नाही, 2000 लीप इयर येत आहे, पण आपली तारीख 29 फेब्रुवारीच्या आधीचे, म्हणजे बुधवार. हे एक एक न वाढत जातं, माहित आहे ना, 365 दिवस, एक ऑड डे असतो, ठीक आहे. बुधवाराला 12 जानेवारी 1997 बुधवार. आता 4 जानेवारी 2000 काढायचं आपल्याला, कितीच, 4 जानेवारीच. आता मला सांगा, 12 जानेवारी आणि 4 जानेवारी म्हणजे ऑड डेज किती आहेत रे, हा किती झाला, 12 जानेवारीचा. आपल्याला काढायचा आहे कुठला, इथला मधला कुठं तर काढायचं, 4 जानेवारी 2000 काढायचं आहे. 12 जानेवारीला बुधवार आहे, पुढचा वार बुधवार आलाय, ह्या दोन्हीमध्ये दिवस किती आहेत, 4 आणि 12 मध्ये 8 ऑड डेज आहेत ह्या दोन्हीमध्ये, कळत इथपर्यंत, दोन्हीमध्ये 8 ऑड डेज आहेत, म्हणजेच हे जे पण अजून ऑड डेज निघतात ह्याला जर 7 भागलं तर एकच ऑड डे निघतो, म्हणजे आपल्याला काय करायला लागणार, आता एक ऑड डे मागायला लागणार, आपल्याला आता एक ऑड डे मागायला लागणार. जर आपल्याला की 4 तारीखच्या ऐवजी जर वेगळं काय असतं, 12 आणि 20 तारखेचं विचारलं असतं तर एक ऑड डेज पुढे जायला लागलं असतं आपल्याला, पण आधीच विचारले, 4 जानेवारी आधी येते ना, 4 जानेवारी 2000 आधी येते 12 जानेवारी 2000 एक आधी जाऊ आपण. बुधवारच्या आधी काय येणार, बुधवारच्या आधीचा एक दिवस मंगळवार.
4 जानेवारी 2000 कुठला वार असेल? मंगळवार. कळतंय? हे ऑल डेज एवढी सोपी कन्सेप्ट आहे ना, तुम्ही अजिबात ते मोबाईल नंबर पाठ कर, ह्याला हे कोड आहे, ह्याला तो कोड आहे, जुलै असलं तर 3 घेऊन हे घे, असलं काय करू नका. कुठलाही तुम्ही कॅलेंडरचा प्रॉब्लेम घ्या, तुम्हाला ऑल डेजच्या कन्सेप्टनं सुटतं. ऑट डेज म्हणजे काय असतं? पूर्ण आठवड्यानंतर येणारा दिवस. इथं आपले 8 ऑट डे आले, पण 8 ऑट डेचं अजून करू शकतो आपण, 7 न भागायचं. 10 ऑट डे असणे म्हणजे काय? 3 ऑट दिवस. का? 7 × 7 बाकी किती राहिली? 3. जी बाकी राहती ती ऑट दिवस असते, पूर्ण आठवड्यानंतरचे दिवस. इथं आपलं 8 होतं, किंवा आपण समजा 20 पकडू. 20 जर असतं, 7 न भागलं, 7 × 2 = 14, उरले किती? 6. 6 काय झाले आपले? ऑट डेज. कळलं का? तसं इथं 8 होतं, 8 × 7, 7 × 7 उरला किती? 1. 1 ऑट डेज झाला. मग 1 ऑट डेज आधीचा दिवस आहे, म्हणून आपण बुधवारच्या आधी 1 दिवस गेलो मंगळवार, नंतरचा असतो नंतर गेलो असतो. कळलं का याचा आन्सर? मंगळवार. पुढे तर्कसंगत युक्तिवाद निवडायचा आहे. काल सगळे प्रत्येक वाक्य त्याच्यातच तर्क असतो, त्याच्यातच युक्तिवाद असतो. काल पावसाचा अंदाज वर्तवला होता, म्हणून मी आमच्या कबड्डीच्या सर्वासाठी माझी छत्री बरोबर नेली, पण काल पाऊस पडला नाही. आजच्या सरावादरम्यान पाऊस पडणार नाही याची खात्री हवी, म्हणून मी माझी छत्री बरोबर ठेवेन. कोण करतं का असं? ठीक आहे, म्हणजे त्याला काय म्हणायचं आहे? छत्री नेली म्हणून पाऊस पडला नाही, पाऊस पडला नाही म्हणून छत्री नेणार आहे. आपलं ते ह्याला काय म्हणतो आपण? ते काहीतरी लकी चार्म वगैरे म्हणतो ना, त्याला शब्द आठवण मला सांग, ते त्या टाईपचं झालं. ठीक आहे, तर तसं काही करत नाही. की क्रिकेटर्स वगैरे करतात बघा, ह्या ग्लोव्ह आधीच घालणे वगैरे त्या गोष्टी, तर हे त्या पद्धतीचं झालं. मी छत्री नेली म्हणून पाऊस पडत नाही, मग मी आता छत्री नेतो, तर तसं काही उपयोग होणार नाही. दुसरं, ज्या रात्री तुम्ही स्वाद मध्ये भोजन घेतले त्यावेळी तुझेनी मालीचे बी नसले, पण काळजी करू नकोस, जोपर्यंत तुम्ही स्वाद मध्ये जाणार नाही तोपर्यंत तुझे दिशाचे बी नसणार नाही. काही? ठीक आहे, म्हणजे त्यांना असं म्हणायचं स्वाद मध्ये गेला म्हणून तसं झालं. ठीक आहे, सुपरस्टिशन शब्द आठवला मला, सुपरस्टिशन म्हणतात त्याला. ठीक आहे, तरी असलं काय नाही होणार आहे. एका सोबत एक गोष्ट तिथे घडली म्हणून दुसऱ्या सोबत ती घडते असं काय नाही. आणि वरच्यात जर तुम्हाला युक्तिवाद वगैरे निवडायचा असेल ना, तर आजच्या जर सरावादरम्यान पाऊस पडणार नाही याची खात्री हवी, तर तुला खात्री पाहिजे तर छत्री नेऊच नको ना. कळलं का? असा युक्तिवाद पाहिजे होता तिथं. कळलं? किंवा इथं बघा काय म्हटलं, तुझे मालीचे बी नसले आणि तुझे दिशाचे बी नसणार नाही, दोन भिन्न व्यक्तीला एक समान गोष्ट कशी काय लागू येईल? किंवा इवन एकाच व्यक्तीला तीच समान गोष्ट कशी काय लागू येईल? एकदा तुम्ही स्वाद म्हणजे जेवण झालं त्यामुळे मालीसोबत बी नसलं, तर दुसऱ्यांदा गेला बी नसलं असं कशावरून ना, तर तसं काय होणार नाही. त्यामुळे दुसरं पण चूक आहे. तिसरं, माझे विज्ञान शिक्षक आम्हाला बऱ्याच प्रमाणात वर्ग सहभागाचा आधार घेऊन श्रेणीत देतात. मागच्या तिमाहीत त्यांनी मला मी अधिक सहभाग देणे गरजेचे असल्याचे सांगितले. जर या तिमाहीत मला वरची श्रेणी हवी असेल तर वर्ग चर्चेत मी अधिक भाग घेणे गरजेचे. एकदम बरोबर. वर्ग शिक्षक काय म्हणतात? वर्ग सहभागाचा आधार देऊन श्रेणी देतात. ठीक आहे, जेवढा जास्त सहभाग तेवढी जास्त श्रेणी. मागच्या तिमाहीत त्यांनी मला काय सांगितलं? अधिक सहभाग घ्यायची गरज आहे म्हटले. आता मग मला जर ह्या तिमाहीत मला वरची श्रेणी पाहिजे असेल तर मला अधिक सहभाग घेणं गरजेचं आहे. एकदम एक्झॅक्ट बरोबर, काही चुकच नाही करू शकत. चौथा बघू, आमचं धुलाई यंत्र मोडले. मागच्या वेळी त्याचा आम्हाला त्रास झाला होता आणि आम्ही नव्या दुरुस्ती कारागिराला बोलवलं होतं. यंत्र मोडायला बहुत करून तो कारणीभूत असा. काय दुसऱ्यांवर आरोप ठेवणे पडतं काय? ठीक आहे, त्यामुळं आपण झालेला आहे आपला प्रश्न. कळतंय? तर फॉरेस्टचा पेपर संपला आपल्याला. तुम्हाला कोर्स बद्दल सांगितलेलं आहे मी सगळं. इथं तुम्ही मला डाऊट विचारू शकता. हा आपला सीसॅटचा कोर्स जॉईन, सीसॅट जॉईन चॅनल जॉईन करू शकता. त्याच्यावर तुम्ही डाऊट वगैरे सगळ्या गोष्टी मला विचारू शकता.